म्हणजे अभ्यास करण्याचा भाग असतो की आपण आधी भजन म्हणतो थोडस 1-2 मिनिटं आणि मग प्रार्थना घेतो आणि मग आपला अभ्यास सुरू करतो आणि त्याआधी श्लोक पठण झालेलं असतं. तर आज आपण म्हणूया. जय राधा माधव कुंज विहारी, जय राधा माधव कुंज विहारी, जय गोपी जन वल्लभ, जय गोपी जन वल्लभ गिरिवरधारी, जय गोपी जन वल्लभ गिरिवरधारी, यशोदनंदन व्रज जन रंजन, यशोदनंदन व्रज जन रंजन, यमुना तीरा वनचारी, यमुना तीरा वनचारी, मुरली मनोहर करुणा सागर, मुरली मनोहर करुणा सागर, जय राधे माधव कुंज विहारी, जय गोपी जन वल्लभ गिरिवर धारी, यशोदानंदन व्रज जन रंजन, यशोदानंदन व्रज जन रंजन, यमुना तीरा वनचारी, जय राधे माधव कुंज विहारी. हरे कृष्ण. आपण आता प्रार्थनेने सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम
राम राम हरे हरे. वृंदा तुलसी देव्या योगया केशवस्य च कृष्ण भक्ती प्रदे देवी सत्यवते नमो नमः. वृंदा तुलसी देव्या योगया केशवस्य च कृष्ण भक्ती प्रदे देवी सत्यवते नमो नमः. वृंदा तुलसी देव्या योगया केशवस्य च कृष्ण भक्ती प्रदे देवी सत्यवते नमो नमः. यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे. यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे. यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे. कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. श्री भगवान की जय हो. श्रील प्रभुपाद की जय हो. श्रील प्रभुपाद की जय. श्री प्रभुपाद यांच्या द्वारा आपला आपल्या अभ्यासाचा शेवटचा दिवस आहे. आपला 18वा अध्याय होणार आहे. आज आपला 18वा दिवस आहे. तर आपण आजचा अभ्यास सुरू करूया. आजच्या अध्यायाचं नाव आहे मोक्ष संन्यास योग. म्हणजे याचा अर्थ काय की हा गीतेचा खरं तर निष्कर्ष आहे बरं का. 17व्या अध्यायातला तत्वज्ञानाचा अभ्यास तसा वास्तविक संपलाय, पण 18वा म्हणजे सगळ्या वर्णिलेल्या गीतेत विषयांचं सार आहे आणि म्हणून ते महत्वाचं आहे. आणि मग भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायात भगवंतांनी अगदी निक्षून सांगितलंय आपल्याला की भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करणं हेच आपल्या मानवी जीवनाचं परम लक्ष आहे. मग हाच विषय आहे ना 18व्या अध्यायात म्हणजे ज्ञानाचा सर्वात गुह्य मार्ग असा आपण म्हणतो तर तो स्वार स्वरूपात दिलाय. म्हणजे आपण पहिल्या 6 अध्यायात पाहिलं की भक्तिमय सेवेवर भर दिलाय किंवा पुढे मग आपल्याला योगी म्हणजे सांगितलं की जो दृढ श्रद्धेने भगवंतांच्या मध्ये म्हणजे त्यांच्या भगवत भक्तीमध्ये दिव्य प्रेममय सेवेमध्ये युक्त असतो तो सर्वश्रेष्ठ योगी आहे. मग आता पुढे 6 अध्यायात शुद्ध भक्ती योग सांगितला पुढच्या त्यांनी. मग पुढे त्याच्या म्हणजे स्वरूप कार्याची चर्चा आपण ऐकली. मग पुढच्या 6 अध्यायात ज्ञान त्याग अपरा प्रकृती परा प्रकृती भक्ती योगाचं आपण वर्णन अभ्यासलं. आणि याचा निष्कर्ष असा आहे की आपण सगळी कार्य करताना भगवंतांचं सहाय्य घेतलं पाहिजे. भगवंतांना आपण शरण गेलं पाहिजे आणि भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे की जे ओम तत्सत या शब्दांनी प्रकट होतं. काल आपण अभ्यासलं तो शब्द भगवान विष्णूंना सूचित होतो. म्हणजे काय की आपण जीवनाचं परम लक्ष हे भक्तियोग ठेवलं पाहिजे. भक्तियोगाविना अन्य कुठला मार्गच आपल्या जीवनात असू शकत नाही. म्हणजे आपण हे पण अभ्यासलं की वेदांत सूत्र किंवा जे काही वेद आहे म्हणजे ब्रह्मसूत्र ह्याच्या म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये भक्तियोग जो आहे तर तो व्यास मुनींसारखे म्हणजे किंवा पराशर मुनींसारखे व्यास मुनींचे जे पितात तर अशा म्हणजे सर्व महान म्हणजे पूर्वीच्या आचार्यांनी हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. आणि मग आपण साक्षात भगवंतच म्हणजे वेदांत सूत्रचे संकलन करते कोण किंवा वेदांत जाणणारे व्यास म्हणजे भगवंतांचा शक्तावेश अवतार आहे. मग त्यांनी सुद्धा हेच सांगितलंय म्हणजे प्रत्येक शास्त्र आणि हे काय आहे तर प्रत्येक वेदा किंवा शास्त्राचं उद्दिष्ट काय भक्ती योगच आहे. सगळीकडे हेच सांगितलं आणि भगवद्गीतेमध्ये पण हेच सांगितलं. म्हणजे गीता एक उपनिषद पण आहे आणि म्हणजे वेद पण आहे. म्हणजे दोन्ही आहे बरं का. गीता म्हणजे गीतेला गीतोपनिषद पण म्हणतात आणि वेदांमधलं सार पण म्हटलं जातं. म्हणजे गीता हे दोन्ही आहे श्रुती आणि श्रुती. तसं उपनिषद पण आहे आणि वेद पण म्हटलं जातं. पहा इतकी गीता म्हणजे गीतेची महती आहे. म्हणजे भगवद्गीतेचं एवढं मोठं महत्व आहे. तर शक्तिशाली ते शास्त्र आहे हे आपण समजून घेतलं. मग आता त्यामुळं आपण आता आज काय अभ्यासणार आहोत की म्हणजे आजच्या अध्यायामध्ये म्हणजे आपण जे दुसऱ्या अध्यायात सगळ्या अध्यायाचं जसं सार अभ्यासलं तसंच परंतु अजून विस्तृत स्वरूपात म्हणजे उपदेशाचे सार अभ्यासणार आहोत की त्याग आणि भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांच्या
जाणार आणि मग हेच आपल्या जीवनाचं परम ध्येय कसं आहे हे या अध्यायामध्ये व्यवस्थित आपल्याला शिकायला मिळणार आहे. आणि मग त्याग आणि संन्यास हे दोन कसे वेगळे आहेत हा विषय स्पष्टपणे समजून घ्यायची अर्जुनाला इच्छा निर्माण झाली. आणि मग त्यांनी या दोन शब्दांचा अर्थ काय विचारलं, मग त्याचं आपल्याला म्हणजे सर्व प्रकारचं विश्लेषण इथे समजून म्हणजे घ्यायला मिळणार आहे. मग आता इंद्रियांचे स्वामी म्हणजे ऋषिकेश भगवंतांना म्हटले. आणि मग केशी निषोधन नावाच्या घोड्याच्या स्वरूपात आलेल्या राक्षसाचा भगवंतांनी वध केला होता, म्हणून त्यांना काय म्हटलंय उच्चारले त्यांनी केशी निषोधन असं. मग हे दोन महत्वाचे शब्द आहेत. म्हणजे आपल्या इंद्रियांचे स्वामी भगवंत असल्यामुळे आपलं मन देखील भौतिक इंद्रिय आहे, हो की नाही? आणि त्याला शांती म्हणजे मिळते कोणामुळे, तर भगवंतामुळे. म्हणजे आपल्या मानसिक शांती अशा पद्धतीने भगवंत प्राप्त करण्यासाठी सहाय्य करतात. म्हणून अर्जुन भगवंत काय म्हणतात की हे भगवान, सर्व विषयांचे सार तुम्ही आता मला सांगा की ज्यामुळे माझं मन नेहमी असं चित्त संतुलित राहील. आणि मग त्या तरी पण माझ्या मनात जे शंकासुर आहेत, म्हणजे नेहमी भगवंतांनी असुरांचा वध केला, मग माझ्या मनातल्या शंकाचे जे असुर आहेत त्यांना भगवंतांना तो काय म्हणतो, हे केशी निषूदन, तुम्ही काय केशी सारखे भयंकर असुर तर जसं वध केला, तसं माझ्या मनातल्या जे काही शंका आहेत त्या संशय म्हणजे शंका संशय रूपी असुरांचा तुम्ही वध करून टाका, अशी तो त्यांना शरण जाऊन प्रार्थना करतो. मग भगवंत आपल्याला आता उत्तर देणार आहेत. मग आता मोक्ष संन्यास म्हणजे मोक्ष आणि संन्यास हे वेगळं वाटतं ना, म्हणजे एकीकडे संन्यास आणि एकीकडे त्याग, म्हणजे एकाच वेळी कसं शक्य आहे. तर हे सगळं म्हणजे कसं शक्य आहे, म्हणजे त्याग पण करायचा आणि संन्यास म्हणजे तर कर्माची ती निवृत्ती म्हणजे कर्म ती त्यागायची. म्हणजे हे ऐकायला सुद्धा जरा वेगळं वाटतं ना, पण हे कशा पद्धतीने आपण सर्व साध्य करू शकतो आणि त्याद्वारे भगवंतांच्या कृपेस आपण प्राप्त होऊ शकतो, हे सगळं आता आपण अभ्यासणार आहोत. आता आपण पहिली स्लाइड घेऊया मग त्याची. हा, आता इथे पहिला श्लोक आहे. तर अर्जुन असं म्हणतात की अर्जुन विचारतात त्यांना, संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य ऋषिकेश पृथक् केशी निषूदन. म्हणजे काय की भगवंतांना विचारतात ते. अर्जुन म्हणाला, हे पराक्रमी, मला संन्यासाचा उद्देश, त्याग आणि संन्यास जीवनाचा उद्देश समजून घ्यायचा आहे. हे केशी राक्षसांचा संहार करणाऱ्या इंद्रियांचे स्वामी म्हणजे काय, तर अशा पद्धतीने भगवंतांच्याकडून त्यांना त्याग आणि संन्यासाचं महत्व आता समजून घ्यायचंय, जसं मी आता आपल्याला सांगितलं. मग आता ते काय आहे, भगवंत काय सांगतात ते आता आपण बघूया. आता आपण पुढचा श्लोक घेऊया. हा, श्री भगवानुवाच, काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदु सर्वकर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणा. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छेवर आधारित क्रियांना त्याग करण्यालाच महान विद्वान लोक त्यागयुक्त जीवन कर्म म्हणतात. आणि संन्यास आणि सर्व क्रियांचे परिणाम सोडून दिले याला संन्यासी याला ज्ञानी संन्यास म्हणतात. म्हणजे काय की भौतिक इच्छावर जी आधारलेली कर्म असतात त्याचा त्याग जेव्हा आपण करतो त्याला विद्वज्जन म्हणजे जे ज्ञानी लोक म्हणजे तर ते संन्यास असं म्हणतात. आणि सर्वच कार्यांच्या फळांचा त्याग करायचा त्याला बुद्धिमान लोक काय म्हणतात, त्याग म्हणतात. म्हणजे काय की फळांची अपेक्षा आपण करून म्हणजे जेव्हा एखाद्या म्हणजे परीक्षा म्हणजे फळांची अपेक्षा आपण ठेवतो एखाद्या कर्माच्या, तेव्हा अशी जी फळांची अपेक्षा ठेवून केलेली कर्म असतात ना त्याचा आपण त्याग केला पाहिजे, हेच भगवद्गीतेत आपण शिकलो, हो की नाही? मग ज्या कर्मांच्या मुळे आपल्याला उच्च आध्यात्मिक ज्ञानापर्यंत प्रगती होते ती कर्म आपण सोडून द्यायची आवश्यकता नाही. म्हणजे भगवंतांची भक्तिमय प्रेम सेवा किंवा भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप म्हणजेच काय, वैदिक शास्त्रामध्ये हे म्हणजे विशिष्ट उद्देशाने करण्यात काही यज्ञ येतात. म्हणजे आता यज्ञानाम जपयज्ञ म्हणजे आपण जप यज्ञ केला तर म्हणजे ते काही त्यागायची आपल्याला गरज नाही, कारण हे जे सांगण्यात आलेले आहेत तर ह्यांच्याद्वारे जर आपली आध्यात्मिक उन्नती होणार असेल तर हे आपण हृदयाची शुद्धी करता किंवा आपल्या आध्यात्मिक ज्ञानात प्रगती करण्याकरता असे यज्ञ आपण करू शकतो, त्याचा त्याग करायची काहीच गरज नाही. पण असे पण यज्ञ सांगितले गेलेत की एखादा चांगला पुत्र प्राप्ती व्हावी, स्वर्ग लोकाची प्राप्ती व्हावी, म्हणजे ज्याला कर्मकांड म्हणतो आपण, सकाम कर्म म्हणजे अशा गोष्टींसाठी वेदामध्ये यज्ञ. मग हे आपण हे म्हणजे हे जे यज्ञ आहेत ना अशा सकाम यज्ञांचा आपण त्याग केला पाहिजे. मग हा आपण भाग इथे समजून घेतला. मग आता आपण पुढे जाऊ.
काही विद्वान लोक असे घोषित करतात की सर्व प्रकारची फलदायी कृती दोषपूर्ण म्हणून सोडून द्यावी, तरी इतर ऋषी म्हणतात की त्याग, दान आणि तपस्या कधीही सोडू नये. म्हणजे काय की वैदिक शास्त्रात अनेक म्हणजे यज्ञ कर्मांचा उल्लेख केलाय. मग काही विद्वान लोक म्हणतात की सगळ्याच प्रकारची फलदायी कर्म म्हणजे जी कर्म आहेत त्यांची फळ आहेत ती सोडून द्यावी, म्हणजे त्यांना दोषपूर्ण म्हणतात. पण असं नाहीये बरं का. म्हणजे का तर म्हणजे जी कर्म म्हणजे जी कर्म आपल्याला आपल्या हृदयाच्या शुद्धी करता किंवा आपल्या आध्यात्मिक उन्नती करता, आपल्याला ज्ञानात म्हणजे आपलं जे ज्ञान आहे आपलं, तर तो स्तर वाढवण्यासाठी मदत करतात किंवा प्रगती करण्यासाठी मदत करतात. तर अशी जी कर्म आहेत किंवा असे जे यज्ञ आहेत तर ते आपण म्हणजे केले पाहिजेत असं ऋषीमुनी सांगतात. म्हणजे त्याग म्हणजे किंवा दान किंवा तपस्या आपण वेगवेगळ्या आपण आता पुढे अभ्यासणार ह्या बिलकुल सोडू नयेत. तर ज्याद्वारे आपली आध्यात्मिक उन्नती होते किंवा आपल्या हृदयातली कल्मश असतात ते निघून जातात. तर अशी आपण जी त्याग, दान आणि तपस्या ही केली पाहिजेत. कारण गृहस्थाश्रमातली ही काही कर्तव्य आहेत. काही म्हणजे अशी प्रत्येक आश्रमानुसार तिथं कर्तव्य सांगितलेले आपण अभ्यासलेत ना, सगळे गुण कसे अंगी बाणवायचे, ते 24 गुण कसे असतात आणि मग आपण कशी कर्म करायची हे सगळं अभ्यासलंय. मग त्यानुसार अशी जी आध्यात्मिक कर्म आपल्याला आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक स्तरावर उन्नत नेतात किंवा भक्ती मार्गावर म्हणजे किंवा भक्ती मार्गाच्या म्हणजे पथावर प्रगत करतात. तर किंवा मोक्ष मार्गावर जाण्यासाठी सहाय्य ठरतात अशी कोणतीही कर्म आपण कधीही त्यागू नयेत किंवा सोडू नयेत. मग आता आपण पुढे जाऊ. हा. यज्ञ दान तप कर्म न त्याज्यम कार्यमेव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिण. यज्ञ दान तप स्वरूप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये ही कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ दान तप ही कर्मे तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. आता चित्रात दाखवले पहा. तर ही यज्ञ दान तप हे पूर्वीच्या काळापासून करण्यात आले. मग हे पहा मग हे वृषभदेव जे दाखवलेत म्हणजे हे भगवंतांचा अवतार आहे वृषभदेव हा. तर मग तिथे पहा यज्ञ दान तप असं जेव्हा सुरू आहे तर त्यावेळेला म्हणजे यज्ञ सुरू आहे त्यावेळेला तिथे ऋषी मुनी देव देवता सुद्धा उपस्थित आहेत भगवंतांच्या संतुष्टीसाठी. म्हणजे तर हा यज्ञ करण्यात आलेला आहे. म्हणजे इकडे भगवंत विष्णू स्वरूपात किंवा नारायण स्वरूपात गरुडावर आढळून इथे आलेले आहेत पहा. म्हणजे हे विष्णूंना किंवा गरुडांना आवाहन करून त्यांच्या संतुष्टी प्रित्यर्थ यज्ञ केला जातो. म्हणजे हे आपण सगळं अभ्यासलंय काल आपण. विष्णूंना म्हणजे आपण उद्देशून ओम तत्सत अशा पद्धतीने आवाहन करून त्यांना अर्पण करतो यज्ञ कर्माचं फळ. अशा पद्धतीने आपण सगळं कालपर्यंत अभ्यास केलाय. मग अशी जी त्याग, दान आणि तपश्चर्या ही कृत्य बिलकुल सोडायची नाहीत. म्हणजे मानव समाजाची प्रगती करता आपण योगीजनांनी किंवा आपल्यासारख्या लोकांनी जी काही कर्म केली पाहिजेत की ज्यामुळे आध्यात्मिक जीवनात आपली प्रगती होईल ह्यासाठी हे वेगवेगळे 16 संस्कार जे आहेत ते ह्यासाठी आहेत बरं का. हे एक प्रकारचे यज्ञ म्हणजे आता विवाह समारंभ आहे त्याला विवाह यज्ञ म्हणतात. म्हणजे इथे आपल्या म्हणजे या यज्ञाचं उद्दिष्ट काय आहे तर आध्यात्मिक प्रगती करता मनुष्याने मन संयमित करावं आणि शांत व्हावं हा या यज्ञाचा उद्देश आहे. म्हणजे हे त्याचं उदाहरण मी सांगितलं. म्हणजे काय कौटुंबिक संबंधांचा त्याग करून आपण संन्यासाश्रम स्वीकारला म्हणून मनुष्याने असं काही विवाह संस्काराला उत्तेजन द्यावे असं म्हणजे असं जर प्रश्न आपल्या मनात आला तर भगवान काय सांगतात की मानवाच्या कल्याणी करता असणारी कोणत्याही यज्ञाचा कधीही आपण त्याग करायचा नाही. म्हणजे विवाह यज्ञाचा उद्देश किती पवित्र आहे पहा. म्हणून संन्याशांनी सुद्धा म्हणजे बहुतेक जे सामान्य लोक असतात त्यांना विवाह यज्ञासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. हा संन्यास आश्रमातल्या व्यक्तीसाठी असं असू शकेल त्यांनी स्त्री संग करता कामा नये संन्यास आश्रमाचे म्हणजे नियमानुसार. पण याचा अर्थ असा नाही की आपण आपल्यासारखे जे निम्न स्तरावरचे किंवा सामान्य लोक म्हणून तर आपल्यासारख्यांनी म्हणजे विवाह समारंभ करून किंवा पत्नीचा स्वीकार करून पत्नीच स्वीकारू नये असं नसतं. तर विवाह यज्ञ आहे आणि त्याद्वारे आपण आध्यात्मिक उन्नतीसाठी आपण काय केलं पाहिजे आपल्या आध्यात्मिक एक प्रकारे हा विवाह यज्ञ करून आपलं मन संयमित आणि शांत व्हावे हा यज्ञाचं उद्दिष्ट आहे. तर त्यासाठी आपण तो केला पाहिजे. म्हणजे सर्व यज्ञ आपण भगवत प्राप्तीसाठी जर केले तर निश्चितच ते त्यामुळे काय होतं
तर आपल्याला आपली आध्यात्मिक उन्नती व्हायला त्याची मदत होते. म्हणजे आणि म्हणून आपण निम्न स्तरावर असेल तर आपण असं विवाह म्हणजे यज्ञ तर त्यागणं किंवा हे उचित नसतं, कारण आपल्या तेवढे शुद्धी झालेल्या नसतात किंवा आपलं मन संयमित झालेलं नसतं, इंद्रिय निग्रह झालेला नसतो. म्हणून हे वेगवेगळे संस्कार आहेत की ते टप्प्याटप्प्याने आपण ते म्हणजे यज्ञ असतात तर म्हणजे त्यामध्ये सहभागी होऊन आपण त्याद्वारे हळूहळू उन्नत होऊ शकतो आध्यात्मिक स्तरावर. म्हणजे याचं महत्व आहे सगळं आपल्या जीवनामध्ये. मग तसं दान आहे हे हृदयाच्या शुद्धीसाठी द्यायचं असतं. म्हणजे आपण दान एखाद्याला देतो किंवा कष्टार्जित धन म्हणा कुठल्याही स्वरूपात, तर मग आपण तो त्याग करतो मनाचा आपल्या, हो की नाही? म्हणजे आपल्या ज्या आसक्ती असतात त्यांचा त्याग करतो किंवा आपल्या संपत्तीचा त्याग करतो, वेगवेगळ्या प्रकारे करतो, वेगवेगळ्या प्रकारचं दान देऊन. मग हे खूप पवित्र मानलं जातं. त्याद्वारे आपल्या हृदयाची शुद्धी होते आणि याने अनेक कर्म म्हणजे जीवनातली पूर्वकर्म असतात तर ती म्हणजे भेटण्यासाठी किंवा पूर्वकर्माचे जे काही परिणाम फलदायक असतात परिणाम तर ते म्हणजे निघून जाण्यासाठी नष्ट होण्यासाठीचा उपयोगच होत असतो एक प्रकारे. म्हणून आपल्या हृदयाची शुद्धी होत असते. म्हणजे आपण जसं पूर्वी सांगितलं तसं सात्विक दान असं म्हणजे सुपात्र दान मनुष्याला दिलं गेलं तर त्यायोगे काय होतं, आपल्याला आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगत व्हायला मिळते किंवा आपली प्रगती होत असते. म्हणून यज्ञ दान आणि तप आपण कधीही सोडू नये. त्याद्वारे आपल्याला पावित्र्य येत जातं, आपल्या हृदयाची शुद्धी होत जाते. महाभाग इथं आपण सांगितलंय. म्हणजे आपण आता यज्ञ म्हणजे आपण अभ्यासलं असतील मी मध्ये एका अध्यायाच्या स्लाइड मध्ये होतं वेगवेगळ्या सेवा होत्या मंदिरामध्ये, हो की नाही? म्हणजे भोग अर्पण सेवा होती, मग आरती सेवा असते, पूजेचं सगळं साहित्य म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीचं आपण सेवा करू शकतो. सुदामा सेवा पासून आहे. तर त्याद्वारे आपण महत्वाच्या दिवशी म्हणजे एकादशी आहे किंवा असे चांगले दिवस आहेत, तिरोभाव दिवस आहेत, मग अशा दिवशी म्हणजे किंवा आपण वेगवेगळ्या वेळी म्हणजे असं गोकुळाष्टमी किंवा असे जन्मोत्सव वगैरे आहे भगवंतांचा. मग अशा वेळी आपल्याला जेव्हा कधी शक्य होईल आपल्याला जे काही अगदी म्हणजे यथाशक्ती असं जर दान करायचा प्रयत्न केला ना तर त्याद्वारे काय होतं, तर आपली एक शुद्धीच होत जाते आणि त्याद्वारे आपण आध्यात्मिक जीवनामध्ये उन्नत होत असतो. मग हे या दानाचं महत्व आहे. म्हणून आपण असे प्रयत्न करायला पाहिजेत आणि असे सत्पात्री दान जेव्हा देतो तेव्हा आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नत होत जातो. मग हे दान किंवा तप किंवा यज्ञ ह्या सगळ्यांचं महत्व आहे. म्हणजे दानाने आपण काय होतो, आपले कल्मश धुवून म्हणजे निघून जातात आणि आपली शुद्धी होत जाते. मग आता आपण पुढे जाऊ. एतान्यपि तु कर्माणि सङ्गं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानिति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळांच्या अपेक्षेविना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. म्हणजे ते चित्रात पहा, इकडे कुठल्याही कर्माची अपेक्षा न ठेवता, परिणामांची अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य आहे म्हणून केलं पाहिजे. याचं उदाहरण आहे पहा, भगवंत जे म्हणतात. आता ते पशु म्हणजे ते वासरू आहे ते पाण्यात पडले, वाहून जाणार आहे, ते छोटस आहे. मग त्याला वाचवण्यासाठी त्या माणसाने उडी घेतली, मग तो देखील व्हायला लागला, पाण्याचा प्रवाह जास्त होता. मग दुसरा माणूस त्याच्या मदतीला गेला. याचा अर्थ काय की कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य कर्म आहे ना, एखाद्या पशुला म्हणजे मृत्यूच्या धोक्यापासून वाचवणं आणि त्याला मदत करणं. तो संकटात असेल एखादा जीवात्मा किंवा एखादा जीव म्हणजे त्याला आपण मनुष्य काय म्हणतो, आपण सहानुभूतीपूर्वक करुणेनं तो प्रयत्न केला पाहिजे आणि मदत किंवा सहाय्य केलं पाहिजे आणि कसली आपण त्यात अपेक्षा ठेवत नाही. तर असं जे कर्म असतं ना तर ते आपण कर्तव्य म्हणून केलं पाहिजे. म्हणजे म्हणजे तो यज्ञ बनतो. म्हणजे असे जर यज्ञ शुद्धीकरण करणारे असले तर म्हणजे आपण फळाची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. म्हणजे ते यज्ञ कर्म म्हणतं, कर्तव्य कर्म. आपलं प्रिस्क्राईब ड्युटी म्हणजे काय आहे, आपलं कर्तव्य कर्म यज्ञच आहे तो एक प्रकारचा. आतापर्यंत आपण अभ्यासात आलोय. म्हणजेच काय, जीवनात आपण भौतिक विकासाच्या गोष्टींसाठी म्हणजे जर केलं, त्या योजना केल्या भौतिक विकासाच्या साठी आणि ते जर केलं तर त्याचा आपण त्याग केला पाहिजे अशा गोष्टींचा. आणि त्याच्याऐवजी आपण असे यज्ञ किंवा अशा गोष्टी केल्या पाहिजेत की ज्यामुळे आपण शुद्ध होतो किंवा आध्यात्मिक स्तरावर आपण प्रगत होतो. म्हणजे मग कृष्ण भावना ही कशी आहे, तर कृष्ण भावनेची जर आपण प्राप्ती केली तर आपल्याला प्रत्येक साधनास म्हणजे असं म्हणजे उत्तेजन म्हणजे आपल्याला मिळतं. म्हणजे आध्यात्मिक जीवनामध्ये अशी प्रत्येक गोष्ट आपल्याला पुढे पुढे नेत जाते. म्हणजे हेच कृष्ण भावनेचं उद्दिष्ट आहे किंवा कृष्ण भावना इतकी सुंदर शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे की कृष्ण भावनेच्या प्राप्तीनं आपण अशा म्हणजे स्तरावर उन्नत होत जातो. म्हणजे भागवतात सुद्धा सांगितले की भक्तियोगाला अनुकूल अशा गोष्टींचा किंवा अशा कर्मांचा आपण स्वीकार करायचा. हा
आपल्या धर्माचा सर्वोच्च निकष मानला गेला म्हणजे भगवंतांची भक्तिमय सेवा करण्यासाठी आपल्याला काय सहाय्यभूत ठरेल, कोणतं कर्म, कोणतं यज्ञ, कोणतं दान, हे आपण असं अभ्यासलं पाहिजे. आणि आपलं आपण म्हणतो ना, स्वतःचं निरीक्षण करायचं आणि मग त्यानुसार आपण प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे आपण आता वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप बघतो. म्हणजे मी उदाहरण देते. मग वेगवेगळे व्हिडिओ बघतो. मग ह्यापेक्षा जर ह्याच अत्याधुनिक साधनांचा आपण भक्तिमय प्रेममय सेवेसाठी भगवंतांच्या वेगवेगळे, आता जसे आपण भगवद्गीतेचा अभ्यास करतोय किंवा वेगवेगळे पीडीएफ येतात, वेगवेगळे व्हिडिओ छान येतात भक्तिमय, म्हणजे ह्याच्यात कथा असतात किंवा श्लोकाचं विवरण असतं, म्हणजे वेगवेगळं असतं. म्हणजे भगवंतांचं संबंधित जे काही ते ऐकण्यासाठी, समजून घेण्यासाठी असा जर उपयोग केला, म्हणजे असं आपण स्वतःच नेहमी आत्मपरीक्षण करत करत जी कर्म आपल्याला भक्तीमध्ये पुढे जायला, उन्नत व्हायला अनुकूल ठरतील, तर ते आपण स्वीकारायचं. आणि ज्या गोष्टींमुळे आपण भक्तीमध्ये म्हणजे पुढे जाण्याऐवजी आपण भक्ती मार्गापासून म्हणजेच भगवंतांच्या चरणापासून आपण एक प्रकारे दूरच जातो, हो की नाही? तर जे आपल्याला असं दूर नेते, तर ती कर्म किंवा असे यज्ञ किंवा असं दान आपण त्यागलं पाहिजे. अशा इंद्रिय तृप्तीच्या गोष्टी असतात. म्हणजे आपण वेगवेगळे सिनेमे पाहायला जातो किंवा वेगळ्या सिरियल, ह्यापेक्षा मग आपण जर आपण म्हणजे एखादं कृष्ण भजन ऐकलं किंवा एखादं कृष्णाच्या पवित्र महामंत्राच्या जपाची ऑडिओ ऐकली, म्हणजे आपण असे बदल करू शकतो ना हळूहळू स्वतःला. म्हणजे अभ्यास योगेन युक्तेन म्हटलंय, म्हणजे अभ्यास म्हणजे प्रयत्नांद्वारे आपण म्हणतो परमेश्वराची प्राप्ती. मग असंच आहे, प्रयत्न करून करून आपण स्वतःला अशा कर्मांकडे वळवू शकतो. मग हाच धर्माचा सर्वोच्च निकष आहे. मग आता आपण पुढे जाऊ. हा, आता आपल्याला कोणती कर्म असतात, म्हणजे की ती आपल्याला वेगवेगळ्या गुणांच्या प्रभावाखाली ती कशी केली जातात, अशा पद्धतीचा तुलनात्मक अभ्यास आता आपण ह्या म्हणजे तक्त्यातून करणार आहोत, बरं का? म्हणजे हा तक्ता पाहत पाहत मी जे सांगते ते आपण कानाने ऐकूया. मग आता 18.7 वाला श्लोक काय सांगतो आपल्याला, तर नियत कर्माचा कधीही त्याग करू नये. मोह होऊन जर मनुष्याने आपल्या नियत कर्माचा त्याग केला, तर त्या त्यागाला तामसिक त्याग म्हणायचं. म्हणजे भौतिक सुखाकरते जी कर्म आपण करतो, त्या कर्मांचा म्हणजे त्याग करायचा. मग पण ज्या कर्मामुळे आध्यात्मिक प्रगती होते, म्हणजे आता उदाहरण, आपण भगवंतांच्या करता अन्न शिजवायचं, त्यांना नैवेद्य तयार करायचा, तो प्रसाद म्हणजे त्यांना अर्पण करून तो प्रसाद म्हणून आपण स्वीकार केला, तर ही कर्म आपण केलीच पाहिजेत. पण आपण आता मग एखादा संन्यासी आहे समजा, तर त्यांना स्वतः करता अन्न शिजवून स्वतःच खाल्लं किंवा आपण सुद्धा, तर ते आपण पाप केलं असं होईल. म्हणजे पाप खातो आपण असं म्हणतो. भगवंतांना जोपर्यंत आपण अर्पण करत नाही, तोपर्यंत तो प्रसाद होत नाही. आणि आपण म्हणजे आपली शुद्धी म्हणजे होणं अपेक्षित असेल, तर आपण स्वतः करता जरी अन्न शिजवण्यास प्रतिबंध असला, तर संन्यासी जीवनामध्ये तसं असतात नियम कठोर असे, तर पण भगवंतांच्या करता अन्न शिजवू शकतो एखादा संन्यासी, म्हणजे मानले शास्त्राने. आणि म्हणून आपल्या शिष्याची कृष्ण भावनेत प्रगती व्हावी म्हणून एखादा संन्यासी शिष्याचा एक विवाह पण संपन्न करू शकतो. आणि अशा पद्धतीने जर कोणी अशा विहित कर्मांचा त्याग केला, तर तो तमोगुणी कर्म करतोय असं म्हटलं पाहिजे. म्हणजे काय, की अशा पद्धतीने आपण समजून घेतलं तमोगुणामध्ये काय असतो, तर असा भ्रम असतो. म्हणजे मग आता आपण पुढे जाऊया. मग जो मनुष्य नियत कर्मांना कष्टप्रद समजून ती कर्मे अतिशय शरीराला क्लेश देतील या भीतीने त्यांचा त्याग करून टाकतो, आणि त्याने रजोगुणात त्याग केलाय असं त्याला म्हणायचं. म्हणजे अशी कर्म असतात ते मनुष्याला कधी त्यागाच्या किंवा उन्नतीच्या अशा दिशेने नेत नाहीत. म्हणजे काय, कृष्ण भावनेच्या मार्गावर स्थित असणाऱ्या मनुष्याने असं जर ठरवलं की सकाम कर्म करावं लागतंय मला, म्हणजे आता मी हे अर्थार्जन करतोय, मी व्यवसाय करतो, नोकरी करतो, जे काही करतोय, मग त्यामुळं आता हे असं सकाम कर्म होतंय, ह्याच्यातून धन मिळतंय, मग मी माझ्या त्या कुटुंबासाठी वापरतोय, आणि मग हे सगळं सकाम कर्म होतंय म्हणून मी नोकरीच सोडून देतो, मी व्यवसायच करत नाही, असं म्हणलं तर ह्या भीतीपोटी धनार्जन बंद करता कामा नये. म्हणजे कर्माचरणाद्वारे मिळणाऱ्या धनाचा उपयोग आपण अर्थार्जन केलं, पण त्याचा उपयोग आपण कृष्ण भावनावित कार्यासाठी करता येत असते, तशी ते करू शकते. म्हणजे आपल्याला जर काही 100 रुपये धन मिळालं, आपण काही भाग 25% भाग किंवा आपल्याला जो शक्य असेल आपण हळूहळू त्याग करू, हो की नाही? आपल्या सगळ्या म्हणजे
आपलं जे कर्तव्य कर्म आहे, आपण कुटुंबाचं पालन पोषण केलं पाहिजे, गृहस्थाश्रमातल्या व्यक्तीचं. मग ते करता करता आपल्याला जे काही शक्य आहे कृष्ण भावनेसाठी, कृष्ण कार्यासाठी आपण अर्पण केलं. भगवंतासाठी सुंदर फळं घेऊन आपण मंदिरात गेलो. भगवंतांसाठी काही पदार्थ आपण घरी स्वतः बनवले, काही साहित्य आणून आणि घेऊन गेलो. सुंदर फुलं, हार नेली, म्हणजे असं कुठल्याही प्रकारे आपण करू शकतो, हो की नाही? किंवा वेगवेगळ्या सेवांसाठी आपण अर्पण केलं किंवा ग्रंथ खरेदी केले. म्हणजे अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण कृष्ण कार्यासाठी ते म्हणजे अर्पित करू शकतो. किंवा सकाळी लवकर उठल्यावर दिव्य कृष्ण भावनेचा विकास करता येतो. म्हणजे काय, पहाटे उठून जपाला, आरतीला आपण जर ऑनलाईन जोडले गेलो, असा प्रयत्न केला. पण ह्या भीतीने हे भयंकर पहाटे उठा आणि हे सगळं करा, फार त्रासदायक, कष्टप्रद आहे. म्हणून जर आपण कार्यच करायचं सोडून दिलं, तर ह्याला काय म्हणायचं, रजोगुणी म्हटलंय. म्हणजे कर्तव्य चरणाचा पण जो त्याग करतो, तर त्याला रजोगुणी त्याग म्हणतात. म्हणजे रजोगुणी कर्माचं फळ नेहमी क्लेशदायक असतं. कारण जर एखाद्याने आपली नियत कर्म कष्टप्रद आहेत म्हणून तीच सोडून दिली, की शरीराला माझ्या फार त्रास होतोय पहाटे उठायला आणि मग हे सगळं भयंकरच आहे सगळं, म्हणून कर्माचा त्याग केला, मग त्याला ते त्यागाचं फळ काही मुली म्हणजे मिळणार नाही ना. मग ह्याला म्हणायचं रजोगुणी म्हणजे अशा पद्धतीचं त्याग म्हणायचं. मग आता इथे आपण आता सत्वगुणी बघूया. तर ते कसं असतं कर्म. मग ज्यावेळी मनुष्य नियत कर्म करायलाच हवं म्हणून करतो आणि सर्व प्रकारची भौतिक संगत किंवा फळाची आसक्ती सोडून देतो, त्यावेळी त्याचा त्याग सात्विक समजला जातो. म्हणजे नियत कर्तव्य किंवा नियत कर्म, कर्तव्य आहे माझं, ते माझं कर्तव्य कर्म आहे, किंवा आपण म्हणतो प्रिस्क्राईब ड्युटी, म्हणून आपण ते केलं पाहिजे ह्या भावनेने. आणि फळाची त्याच्या अपेक्षा आपण सोडून द्यायची आणि आपण ते कर्म आपलं कर्तव्य कर्म म्हणून केलं, तर काय होतं, कर्माच्या गुणांपासून म्हणजे ते वेगळं असं होतं. म्हणजे कृष्ण भावनेने समजा भावित जो मनुष्य आहे, तो कारखान्यात काम करतो एखादं, मग मनुष्य स्वतःला कारखान्यातल्या कामात तो गुंतवून घेईल. आपण उदाहरण घेतलंय हे. मग कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांचा तो संग नाही करत, त्यावेळी तो मुखात जर श्रीकृष्णांचा पवित्र महामंत्राचा जप करत असेल किंवा श्रीकृष्ण ते कर्म करताना तो भाव कसा ठेवतो, मी श्रीकृष्णासाठी कर्म करतोय. आणि ज्यावेळी तो आपलं कर्मफळ श्रीकृष्णांना अर्पण करतो, तेव्हा ते काय होईल, दिव्य स्तरावरचं कार्य होईल, म्हणजे कृष्ण भावना भावित कर्म किंवा आध्यात्मिक कर्म होईल. मग असं जे कर्म असतं ते सत्वगुणी कर्म असतं किंवा सत्वगुणी कर्म म्हणतात, की जे कर्तव्य कर्म म्हणून केलं जातं. मग आपण पुढे जाऊ. हा, हे पराक्रमी अर्जुना, वेदांतानुसार सर्व कर्मसिद्धींची 5 कारणं आहेत, तर त्या गोष्टी माझ्याकडून शिका. कृतीचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विविध इंद्रिय, सर्व प्रकारचे अं, प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, हे कृतीचे 5 घटक आहेत. म्हणजे काय, आता पहा, हा, जी सर्व प्रकारची जी कर्म असतात वेगवेगळी, तर त्यासाठी काय असतं, म्हणजे वेगवेगळी जी कर्म आपण करतो, तर त्याच्या सिद्धीची म्हणजे ती पूर्ण होण्याची आपले स्थान म्हणजे शरीर असतं. म्हणजे काय, की आपलं जे शरीर आहे, तर त्या शरीरात निवास करणारा आत्मा कार्य करतो आणि म्हणून कर्माचं आपल्याला फळ प्राप्त होतं. मग दुसरं काय असतं, म्हणजे म्हणजे त्याला म्हणून काय म्हणायचं, कर्ता म्हणायचं. मग दुसरं काय, म्हणजे की आपल्याला म्हणजे ह्या म्हणजे ह्या इंद्रिय ही जी आहेत, तर ही काय म्हटली, तर ह्या कर्मासाठीची ही साधनं म्हटली जातात. आणि मग आपण ह्यासाठी वेगवेगळे म्हणजे निरनिराळे प्रयत्न आपला आत्मा जो आहे, तो इंद्रियांच्या मदतीने करतो किंवा ती कर्म करत असतो. मग प्रत्येक कर्म करता तो वेगवेगळा प्रयत्न करतो, म्हणून अनेक प्रकारचे प्रयत्न करतो. आणि मग ती शेवटी आपण जी कर्म आहेत ती कशावर अवलंबून असतात, परमात्म्याच्या इच्छेवर अवलंबून असतात. ते कसं कर्म होणार, हो की नाही. आपल्या हृदयात स्थित परमात्मा आपल्या म्हणजे स्थित असतो आणि तो मित्राच्या रूपाने स्थित असतो, आपल्याला मदत करत असतो. परमात्मा सर्व कारणांचं कारण असतो, हे आपण 15व्या अध्यायात अभ्यासलं. मग अशा परिस्थितीत परमात्म्याच्या निर्देशनाखाली आपण कृष्ण भावनेत कर्म करत असतो. मग असा जो व्यक्ती असतो तो कर्मबंधनात बिलकुल सापडत नाही. म्हणजे पूर्ण कृष्ण भावना वळत असणाऱ्या जो व्यक्ती असतो त्याच्यावर कधीच कर्माचं दायित्व नसतं. म्हणजे ते जे काही त्याच्या जीवनात चाललंय ते भगवंतांच्या परमिच्छेने, परमात्म्याच्या इच्छेने आणि भगवंतामुळे सुरू असतं. म्हणजे इथं उदाहरण घेऊया आपण समजून घ्यायला, की हा जो जागेचा मालक आहे म्हणजे स्वामी आपण म्हणून भगवंत आहे. मग त्यांच्या म्हणजे त्यांच्या म्हणजे
म्हणजे ते सर्व कारणांचं कारण आहेत. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला कर्ता म्हणजे कोण आहे, तर इथे आर्किटेक्ट जो प्लॅन देतो सगळं म्हणजे आपला आत्मा बरं का, हा कार्यशील असतो. आणि मग त्याच्यासाठी सहयोगी म्हणून कोण असतात, ही इंद्रिय असतात. म्हणजे हे कामगार आणि हे सगळे पहा, म्हणजे हे व्यवहारातलं उदाहरण आहे. मग ते काय करतात, सहयोगी असतात त्यांच्या कर्मामध्ये. पण आणि अशा पद्धतीने निरनिराळे जी कर्म असतात, मग प्रत्येक कर्माचं स्वरूप वेगळं असतं. स्लॅब टाकायचं कर्म वेगळं, हो की नाही. मग ते बांधायचं काम वेगळं, भिंती बांधायचं काम वेगळं, टाइल्स बसवायचं काम वेगळं, असं इमारतीचं वेगवेगळं असतं की नाही. मग त्यानुसार वेगवेगळ्या कर्मानुसार मग ती कर्म कशी होणार हे परमात्म्याच्या इच्छेवर अवलंबून असतं. म्हणजे मूळ स्वामी म्हणजे जो मालक म्हणजे कोण, आपले भगवंत, त्यांच्या इच्छेवर अवलंबून असतं. आणि मग ते काय आपल्या हृदयात मित्राच्या स्वरूपात उपस्थित असतात आणि अशा पद्धतीनं त्यांचं नियंत्रण असतं. म्हणजे हे आपण या उदाहरणाद्वारे समजून घेतलं. आणि मग त्याद्वारे आपण हे सगळं इंद्रियांचा आपण सहयोगी म्हणून किंवा कर्माची साधनं म्हणून उपयोग करतो. म्हणजे ह्याच्यावरनं आपण काय समजून घेतलं, की हे जे काही कर्म आहे ते आपण जेव्हा कृष्ण भावनेमध्ये येतो तेव्हा भगवंतांच्या इच्छेवर अवलंबून असतं किंवा इच्छेवरच इच्छेनुसार त्यांच्या नियंत्रणाखाली घडत असतं. म्हणून आपण त्यांनाच जर शरण केलो, आपले जे स्वामी आहेत सगळे, तर म्हणजे त्यांनाच जर आपण शरण गेलो आणि त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या संतुष्टी प्रित्यर्थ जेव्हा आपण प्रत्येक कर्म किंवा त्याचं अर्पण केलं किंवा प्रत्येक कर्माचं फळ देखील अर्पण केलं आणि प्रत्येक कर्मच त्यांच्या संतुष्टीसाठी केलं, तर काय होईल, तर निश्चितच म्हणजे त्यांची कृपा आपल्यावर होईल. म्हणजे जेव्हा आपण म्हणतो ना की म्हणजे स्वामींना आपण संतुष्ट करतो, तेव्हा मग आपले जे स्वामींच्या म्हणजे आधिपत्याखाली जे काही सहयोगी साधना आहेत किंवा म्हणजे त्या सगळ्या स्तरावर ते संतुष्ट होत जातात, हो की नाही. आणि त्याद्वारे आपल्याला त्यांची कृपा संपादन होते. जसं आपण उदाहरण घेतलं होतं की झाडाच्या मुळाशी पाणी घातलं तर त्याचे पान, फांदे, खोड हे सहयोगी सगळे आहेत, साधन आहेत, जशी आपली इंद्रिय आहेत. तर त्या पद्धतीने आपल्या आपलं आपण जेव्हा कर्म भगवंताच्या संतुष्टीसाठी होतं, तेव्हा निश्चितच म्हणजे सर्व देवदेवता किंवा सगळ्या स्तरावर म्हणजे सगळे जे स्तर आहेत आपले आध्यात्मिक स्तरावर जेव्हा कर्म आपलं असं आध्यात्मिक कर्म बनतं किंवा कृष्ण भावनामय कर्म बनतं, तेव्हा बौद्धिक स्तरावर, त्यानंतर भावनिक स्तरावर, त्यानंतर मानसिक स्तरावर आणि त्यानंतर शारीरिक स्तरावर, अशा सगळ्या स्तरावर ते फलदायी असतं. हा भाग आपण इथे समजून घेतला. मग आता आपण पुढे जाऊ. म्हणून जो मनुष्य या 5 कारणांचा विचार न करता स्वतःलाच एकमेव कर्ता मानतो, तो खचितच मूर्ख आहे आणि तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. आता परमात्मा आपल्या अंतरी मित्र म्हणून स्थित आहे बरं का, आणि सगळ्या कर्मांचं संचालन किंवा नियंत्रण तोच करतो. मग हे आपलं एखाद्या मूर्ख माणसाला किंवा अल्पबुद्धी माणसाला समजत नाही. मग जरी स्थान, कर्ता किंवा प्रयत्न तथा इंद्रिय म्हणजे ही सगळी भौतिक कारण असतात, पण अंतिम कारणांचे कारण कोण आहेत, भगवंत आहेत, हे आपण जाणलं पाहिजे. आणि म्हणून आपण ह्या 4 भौतिक कारणांनाच पाहून आपलं जे परम कारण काय, तर भगवान स्वतः म्हणजे आपल्या हृदयस्थित परमात्मा. मग जो या परमात्म्याला न पाहता स्वतःलाच कर्ता मानतो, म्हणजे मीच कर्ता आहे आणि मीच याचा उपभोग घेतो सगळं, म्हणजे स्वतःलाच एकमेव कर्ता मानून हे सगळं माझ्या उपभोगासाठी आहे, असं जे आपली धारणा असते. म्हणजे मी शरीर नसून पहिल्यांदा आपण म्हणजे कर्ता आहोत, म्हणजे आपण कर्ता म्हणजे कोण आहोत, तर शरीर नसून आत्मा आहोत, हे आपल्याला आधी आपण या भौतिक प्रकृतीमध्ये इंद्रिय तृप्तीमध्ये लिप्त असतो. म्हणून आपल्याला वाटत असतं की आपण कोण आहोत, तर म्हणजे आत्मा नसून शरीर आहोत, म्हणजे इथंच गोंधळ असतो. आणि त्यानंतर पुढे जर आपण स्वतःलाच कर्ता मानतो, म्हणजे काय, तर ह्या पूर्ण भौतिक जे जग आहे, तर ह्याच्यामध्ये आपण पूर्ण रममाण झालेला असतो. आणि त्यामुळं तो परमात्म्याला असा व्यक्ती पाहतच नाही. त्याच्या हृदयामध्ये जी अशुद्धी असते आणि प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली तो असतो, त्यामुळे ते अशुद्धी असतात. आणि त्यामुळे तो स्वतःलाच कर्ता मानतो. मग असे जे लोक असतात, तर त्यांना कसं भगवंत म्हणतात, ते असे मूर्ख आहेत. पण नक्कीच बुद्धिमान जो माणूस आहे, तर तो म्हणजे तो हे सगळं समजून घेईल आणि त्यामुळं हे सगळं समजून घेऊन आपल्या अंतस्थ परमात्म्याच्या प्रेरणेने सगळ्या गोष्टी घडत आहेत, त्याच्या इच्छेने समजून घेऊन तो काय करेल, भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करेल. हे आपण याच्यातून शिकायचं. आता पुढे जाऊ आपण. आता ज्ञान आणि ज्ञानाची वस्तू आणि ज्ञाता हे 3 घटक कृतीला प्रवृत्त करतात. इंद्रिय
काम आणि कर्ता हे तीन कृतीचे घटक आहेत. आता इथे चित्रात पहा हा, म्हणजे ज्ञान आपल्याला आता डोळे हे आपलं कसं ज्ञानेंद्रिय आहे, त्याच्यामुळे आपल्याला ज्ञान मिळालं. आता ज्ञानाची वस्तू म्हणजे हा बॉल आहे बरं का. आणि मग कर्ता म्हणजे कोण आहे, आपला आत्मा, म्हणजे आपण शरीराद्वारे आता कार्य करतो, म्हणजे तो बॉल असा आपण उंच उडून तो म्हणजे जे काही आपल्याला तो असा उंच उडवून मारायचा आहे त्या पद्धतीने आपण म्हणजे तो मारणार आहोत. म्हणजे ह्याचा अर्थ काय, तर हे इंद्रिय, काम आणि कर्ता हे आपल्या तीन कृतीचे घटक आहेत. आता ह्याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं, तर ज्ञान म्हणजे म्हणजे ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता हे तीन गोष्टी असतात, त्या कर्माला प्रेरणा देणारी कारण असतात. म्हणजे तर त्यामुळे इंद्रिय आपलं, त्यानंतर कर्म आणि कर्ता हे तीन कर्म, कर्म कुठलंही म्हणजे आपण कृती किंवा काम करतो त्याचे घटक असतात. ते कसं समजून घ्यायचं, तर आपण समजून घेऊ की म्हणजे कर्म करण्याची जी साधनं असतात तिथं स्वतः कर्म आणि कर्ता हे दोन कर्माचे घटक असतातच. पण आता कुठलं पण आपण कर्म करायचं ठरवलं, तर कर्म करण्यापूर्वी आपल्याला काहीतरी प्रेरणा येते ना, असं करूया तसं करूया. मग प्रत्यक्ष कर्म घडण्यापूर्वी, एखादी कृती आपल्यापासून घडण्यापूर्वी आपण ज्या निर्णयापर्यंत पोहोचतो ना, त्याला कर्माचं सूक्ष्म रूप म्हणायचं. मग त्यानंतर काय होतं, त्याचं क्रियेमध्ये रूपांतर होतं. म्हणजे मनुष्य विचार करतो, अनुभव करतो, इच्छा करतो. मग ही जी प्रक्रिया होते ना, ह्यालाच म्हणायचं प्रेरणा. आणि ही प्रेरणा कशी आहे, शास्त्रातून आलेली असते. पण जेव्हा म्हणजे आपण एखाद्या म्हणजे आध्यात्मिक प्रमाणित जे गुरु असतात त्यांच्याकडून आपण म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करतो आणि दीक्षित होतो. तर गुरु महाराज, त्यांना गुरु महाराज म्हणायचे, जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु असतात. तर त्यांच्या आदेशातून जर आली असली तर दोन्हींना आपण काय समजलं जातं, समान समजलं जातं. म्हणजे शास्त्रातून पण आलेली असली आणि गुरु महाराजांच्या म्हणजे उपदेशातून किंवा आदेशातून, म्हणजे शास्त्र, साधू, गुरु यांचं आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आणि ते एकसारखंच असतं. म्हणजे पहा, म्हणजे गुरु हे कसे असतात, प्रमाणित आध्यात्मिक गुरु हे ना ईश्वरापेक्षा अभिन्न आहेत. म्हणजेच काय, त्यांना ईश्वराप्रत आपण आदर दिला पाहिजे. का तर ते भगवंतांचे असे विश्वासू सेवक असतात, विश्वासपात्र आणि प्रमाणित प्रतिनिधी किंवा प्रामाणिक प्रतिनिधी असतात. म्हणजे राधा राणींचे ते पार्षद असतात, असेही उल्लेख आहेत. म्हणजे म्हणजे आणि ते कसे असतात, ब्रह्मनिष्ठ असतात. गुरु म्हणजे त्यांची ब्रह्मनिष्ठ म्हणजे काय, तर भगवंतांची निष्ठा म्हणजे सत्य, परम सत्याचं ते पुरस्कार करणारे आणि त्यांच्याशी निष्ठा असणारे. परम सत्य म्हणजे ब्रह्मस्तर, म्हणजे आपण आत्मसाक्षात्काराचे जे तीन टप्पे आहेत त्यातला ब्रह्मस्तर, म्हणून त्यांना ब्रह्मनिष्ठ असं म्हटलं जातं. असे जे गुरु असतात, मग त्यांच्याकडून त्यावेळी प्रेरणा होते. मग करताही असतो, म्हणजे इंद्रियांच्या सहाय्याने असं काय होतं, ज्याच्यात सर्व इंद्रियांचं केंद्रस्थान असं मन पण आहे, म्हणून प्रत्यक्ष कर्म घडतं आपल्याकडून. म्हणून कोणताही कर्म असतं तेव्हा त्याच्या सर्व अंगांना काय म्हणतात, कर्मसंग्रह म्हणतात. म्हणून इथे हे सगळं महत्वाचं आहे. मग आता आपण हे समजून घेतलं, आता आपण पुढे जाऊया. हा, मग आता खालील आपण जे आपण आता स्वमूल्यांकन करायचं बरं का. तर 3 स्लाइड्स वरनं आपण कोणत्या श्रेणीत मोडतो, तर हे आपण आता पाहणार आहोत. मग सर्वात 3 मार्क सर्वोच्च, 2 मार्क म्हणजे मधलं म्हणजे मधले मार्क, आणि 1 मार्क म्हणजे सर्वात कमी मार्क. मग आता आपण स्वतःचं इव्हॅल्युएशन, थोडक्यात आपण स्वतःचं मूल्यांकन आपण करूया. पहा, हे खूपच असं आपल्याला आवडेल असं आहे, म्हणजे इंटरेस्टिंग म्हणतो आपण तसं. तर आता आपण बघूया. हा, आता आपण पुढच्या स्लाइड्स मध्ये स्वतःला मार्क्स देत जाऊ, म्हणजे आपण कुठे कमी पडतो हे आपल्याला कळेल. आणि आपल्याला आपल्यामध्ये कुठे किती काय गुण आहेत आणि त्यानुसार आपण काय करायला पाहिजे प्रयत्न, हे लक्षात येईल. भौतिक स्वरूपाच्या 3 भिन्न प्रकारांनुसार ज्ञान, कृती आणि कृती करणारे असे 3 प्रकार आहेत. आता त्यांच्याबद्दल माझ्याकडून ऐक. असं म्हणतात, म्हणजे 3 प्रकृतीचे जे गुण आहेत त्यानुसार ज्ञान त्यांचं असतं, कर्म असतं, आणि मग ते म्हणजे ते कुठल्या गुणात स्थित आहेत हे ठरतं. मग आता ते कसे असतात ते आपण ऐकूया. आता हा श्लोक काय सांगतो पहा. जे ज्ञान जे ज्ञान ज्याद्वारे सर्व जीवांमध्ये एक अविभाज्य आध्यात्मिक स्वरूप दिसून येते, जरी ते असंख्य रूपामध्ये विभागले गेले असले तरी तुम्ही सत्वगुण स्थितीत असल्याचे समजले पाहिजे. म्हणजे या मध्ये आपण असं समजून घेतो की सर्व जीवांमध्ये एकच आध्यात्मिक स्वभाव आहे किंवा एकच आध्यात्मिक म्हणजे घटक आहे की ज्याचं विभाजन होत आहे. म्हणजेच काय, की मनुष्य, देवता, पशु, जलचर, वनस्पती ह्या सगळ्या जीवांच्या ठाई जो कोणी भगवंताला पाहतो किंवा ज्यांच्या ठाई आपला
आत्मा म्हणजे कोण आहे प्रत्येकाचं, तर भगवंतच आहे. तिथे भगवंताचं जीवात्मक अंश आहे. त्याचं ज्ञान कसं म्हटलंय, सात्विक म्हटलंय. म्हणजे आत्मतत्व कसं आहे, सर्व प्राण्यांना जरी पूर्व कर्मानुसार त्यांच्या वेगवेगळे देह प्राप्त झाले, तर सर्वांमध्ये एकच आत्मतत्व आहे. म्हणजे आपल्यामध्ये आत्मा कसं आहे, सगळ्यांच्या मध्ये एकसारखंच आहे. तिथे परमात्मा स्वरूपात भगवंत सगळ्या हृदयात सारख्या स्थितीतच असतात ना. म्हणजे प्रत्येक पशु योनी कोणामध्ये सगळ्यामध्ये त्यांचं एकच स्वरूप आहे, परमात्मा स्वरूप, चतुर्भुज नारायण रूप. तर मग हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे भगवंतांच्या शक्तीचं हे पराप्रकृतीचं हे प्राकट्य असतं. आणि म्हणून आपण एकच पराप्रकृती म्हणजे चेतना, म्हणजे आत्मा म्हणजे काय, तर चेतना शक्ती आहे. तर ती पाहणं म्हणजे ही सात्विक दृष्टी आहे. म्हणजे आपली प्राणशक्ती कशी अविनाशी आहे आणि भिन्नत्व फक्त शरीरावर आहे. म्हणजे मला पशुचं शरीर आहे, मला एखाद्या जलचराचं शरीर आहे, मला एखाद्या वनस्पतीचं शरीर आहे, मला मनुष्याचं शरीर आहे, देवतेचं. मग हा भाग आपण इकडं समजून घेतला. मग आता आपण पुढे जाऊ. जे ज्ञान, मग त्याची पुढचं मागची स्लाइड मधला श्लोक. हा, जे ज्ञान ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात एक भिन्न प्रकारचा जीव आहे हे आपण पाहतो, रजोगुणात असणे समजले जाते. म्हणजे काय, की असं ज्ञान की एखाद्या मनुष्य काय करतो, ते विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव आहे, त्याला म्हणायचं रजोगुणी ज्ञान किंवा राजस ज्ञान. म्हणजे काय, भौतिक शरीर म्हणजे काय आहे, तर म्हणजे जीव आहे आणि देहाचा नाश झाला तर चेतना देखील नष्ट झाली असं ज्याला वाटतं, तो म्हणजे थोडक्यात रजोगुणात किंवा राजसी ज्ञान त्याचं. म्हणजे काय, की त्यांच्या ज्ञानानुसार एक शरीर दुसऱ्या शरीरावरून भिन्न असतं, पण दोन शरीरामध्ये चेतनेचा विकास वेगवेगळ्या प्रकारे झालाय असं असं जे असतं ना, तर म्हणजे तर ते त्यांना असं पटत नाही. किंवा आत्मा नावाची भिन्न वस्तू असते आणि शरीर म्हणजे आपल्या शरीरामध्ये आत्मा हा वेगळा आहे आणि शरीर वेगळं आहे असं नाही मानत ते. तर शरीरच आत्मा आहे आणि शरीराच्या पलीकडे वेगळं काही आत्माच नाहीये असं जे मानतात ना, तर त्यांना म्हणायचं म्हणजे त्यांना जे ज्ञान असतं ते रजोगुणी किंवा राजसिक ज्ञानाने युक्त आहेत असे म्हणतात. म्हणजे मग आता आपण पुढे जाऊया. आता इथे काय आहे, आणि ते ज्ञान ज्याच्या साह्याने सर्वांगीण कार्याशी जोडले जाते आणि सत्याचे नसलेले म्हणजे ज्ञान नसलेले आणि ते अत्यंत तुटपुंजे आहे ते तमोगुणात आहे असे म्हणतात. म्हणजे काय, की ज्या मनुष्याचं ज्ञान तमोगुणी असते, म्हणजे आता ह्याच्यात आपण हे पण समजून घेऊया की आपल्यासारखे सर्वसाधारण मनुष्याचं ज्ञान नेहमीच तमोगुणी असतं बरं का. म्हणजे आपण बद्धावस्थेत असतो आणि आपण जीव जन्मापासूनच तमोगुणी असतात, म्हणजे असे आपल्यासारखे. मग आपण जेव्हा म्हणजे जोपर्यंत आचार्यांचे किंवा वेगवेगळ्या म्हणजे असं वेदशास्त्रांचं आपण आदेशानुसार म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञान विकसित करत नाही, तोपर्यंत आपलं ज्ञान आपल्या शरीरापुरतं देहापुरतच असतं. आणि मग त्यामुळे काय होतं, की आपलं शास्त्रानुसार कधीच कर्म होत नसतं. म्हणजे आपल्याला काय वाटत असतं, हे धन म्हणजेच ईश्वर आहे आणि त्या दृष्टीनं शरीराची आवश्यकता भागवणे हेच आपल्या दृष्टीनं ज्ञान असतं. आणि अशा ज्ञानाचा परम सत्याशी काहीही संबंध नसतं. आहार निद्रा भय मैथून या ज्ञानालाच म्हणजे ते ज्ञान मानतात. म्हणजे पशूंचं एवढंच ज्ञान असतं, तसंच असतं ते ह्या अवस्थांमध्ये. आणि असं जे ज्ञान असतं ते तमोगुणापासून उत्पन्न होतं. म्हणजे भौतिक शरीराच्या पलीकडं आत्म्यासंबंधीचं जे ज्ञान असतं त्याला सत्वगुणी ज्ञान म्हणतात. पण ज्या ज्ञानामुळं भौतिक तर्कवाद म्हणजे किंवा असे म्हणजे मनोधर्म म्हणजे यांच्या बळावर अनेक सिद्धांत आणि वाद निर्माण होतात, मग ते रजोगुणी. आणि जो देह फक्त आपला कसं सुखसोयीत मस्त ठेवता येईल या संबंधीचं जे ज्ञान असतं आणि संपत्ती कशी वाढवू आणि आपण कशा वेगवेगळ्या इंद्रिय तृप्ती करू आणि अशा पद्धतीने अत्यंत सुखसोयीने राहू असं जे ज्ञान असतं त्याला म्हणायचं तमोगुणी ज्ञान. मग आता आपण पुढे जाऊया. जी क्रिया नियमन केली जाते आणि जी आसक्तीशिवाय प्रेम किंवा द्वेष न ठेवता फलदायी परिणामाची इच्छा न करता केली जाते ती सत्वगुणी म्हणतात. मग आता जे म्हणजे जी क्रिया म्हणजे जी कर्म आहेत ना, तर ती आसक्ती विना केली पाहिजेत. म्हणजे राग द्वेष न करता किंवा फळाची अपेक्षेच्या म्हणजे फळाची इच्छा न करता, म्हणजे ती सात्विक कर्म असतात. म्हणजे काय, की वेगवेगळे वर्ण किंवा आश्रम मग शास्त्रातली जी नियमित कर्म म्हणजे नियत कर्म दिली किंवा निष्काम भावनेनं आपण केलं किंवा आपण स्वामित्वाची भावना त्यागून राग द्वेष न असं म्हणजे भावरहित असं राग द्वेष असा कुठलाही भाव आपल्याला नाही पाहिजे. आणि मग भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या संतुष्टीसाठी आपल्या स्वतःच्या आत्मतृप्तीचा हेतू न ठेवता आपण कृष्ण भावना भोवतून कार्य केले त्याला म्हणायचं सात्विक कर्म. मग आता एखाद्या व्यक्तीनं आपल्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करून खोट्या अहंकाराच्या भावनेने केलेल्या कृतीला रजोगुणी कार्य म्हणतं. म्हणजे काय, की फळाची अपेक्षा करून आपण जे कर्म करतो तर त्याला म्हणायचं रजोगुणी कार्य म्हणायचं. म्हणजे मोठ्या प्रयास
अभ्यासाने ते कर्म करतो आणि त्याला मिथ्या अहंकार असतो, बुद्धीनं केलं जातं, मग ते म्हणायचं रजोगुणी कार्य असं म्हटलं जातं. मग आता आपण पुढचं कार्य काय, भ्रामकपणे शास्त्रांच्या आज्ञेची अवहेलना करून भविष्यातील बंधनाची चिंता न करता किंवा इतरांना होणाऱ्या हिंसाचाराच्या किंवा त्रासाची चिंता न करता केलेली कृती तमगुणात असते म्हणतात. म्हणजे काय, मनुष्य आपल्या कर्मासाठी काय करतो, देशातलं जे शासन आहे किंवा म्हणजे म्हणजे भगवंतांचे यमदूत जे असतात, तर मग त्यांच्यासाठी उत्तरदायी असतो. मग स्वैराचारी वृत्तीने जर आपण कर्म केलं तर त्याच्यामुळे काय होईल, विनाश होईल, हो की नाही. म्हणजे शास्त्रांच्या नियमांचा आपण भंग करू, मग असं जे कर्म कसं असतं, हिंसात्मक असतं किंवा ते इतर समाजातील लोकांना कसं त्रास देणारं, पीडादायक असंच असतं. मग असं जे दुराचारी मी कर्म असतं ते स्वतःच्याच मनाने आणि स्वतःच्याच अनुभवाने केलं जातं. आणि मग ह्याला म्हणायचं मोह. मग अशी जी मोहग्रस्त कर्म असतात ना, ही तमोगुणी कर्म असतात. मग आता आपण पुढे जाऊया. जो आपले कर्तव्य प्रकृतीशी संगती न ठेवता, खोटांकर न ठेवता, मोठ्या दृढ निश्चयाने आणि आणि उत्साहाने आणि यश किंवा अपयश न डगमगता, ज्याला डगमगता करतो, त्याला सत्वगुणात कार्यकर्ता म्हणतात. आता कसे करते असतात ते आपण अभ्यासणार आहोत. जो मनुष्य अशा प्रकृतीच्या म्हणजे गुणांशी संग करत नाही, म्हणजे कृष्ण भावनामय मनुष्य कसा असतो, नेहमी प्राकृतिक गुणांच्या अतीत म्हणजे पलीकडे गेलेला असतो. मग स्वतःला जी काही कर्म असतात, नियत कर्म, त्या कर्माची तो बिलकुल अपेक्षा ठेवत नाही स्वतःसाठी, आणि तो मिथ्या अहंकार गर्व यांच्या पलीकडे गेलेला असतो. कारण त्याचं कार्य पूर्ण होईपर्यंत नेहमी पूर्ण उत्साही असतो. कार्य करताना तो कुठलीही चिंता क्लेश, कारण सगळं काही ते भगवंतांच्या इच्छेसाठी संतुष्टीसाठी करत असतो. त्यांच्यावर सोपवून त्या कर्माचं फळ तो जेव्हा करत असतो तेव्हा तो नेहमी उत्साही असतो. यश किंवा अपयश असते त्यामुळे तो महत्वच देत नाही. जे काही परिणाम ते भगवंतांच्या इच्छेसाठी मी कर्म केले भगवंतावर सोपवून, तो सुख दुःखामध्ये समान वृत्ती बाळगतो. मग असा जो असतो त्याला म्हणायचं सत्वगुणी करता किंवा म्हणजे कार्य करणारा तो करता. मग जो कर्मकार कर्म आणि कर्मफल यात आसक्त होतो आणि त्या फळांचा उपभोग घेऊ इच्छितो, आणि जो लोभी सदैव मत्सर करणारा अपवित्र आनंद दुःखाने त्रस्त असतो तो रजोगुणात. मग आता जो करता असतो तो अशा पद्धतीने कर्मफळामध्ये आसक्त झालेला असतो. कारण त्याला कसं असतं, रजोगुणी व्यक्तीचे आपण उदाहरण अभ्यासलं ना, त्याला सतत कसं असतं, माझा संसार, माझं घर, माझी पत्नी, माझी मुलं इत्यादी सगळ्या आसक्ती असतात सगळ्या. आणि मग त्याला आपल्या जीवनात आध्यात्मिक उन्नतीची इच्छाच नसते, आणि आपल्याला जागतिकरित्या अधिक अधिक कसं सुखीचं होईल आपलं जे जग आहे सगळं, म्हणजे आणि विचार तो जास्त करतो, आणि साधारण हे लोभी वृत्तीचं असतं लोक असे, आणि त्यांनी मिळवलेली संपत्ती कशी असावी वाटते, त्यांना चिरस्थायी अविनाशी असावी वाटते. आणि मग त्यासाठी ते अत्यंत मत्सर करतात इतरांचा, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी कुठलंही पाप कर्म ते करायला तयार होतात. आणि असे जे असतात ते अपवित्र आणि आपली धनसंपत्ती निष्कलंक किंवा भ्रष्ट आहे, तर ह्याला ते बिलकुल महत्व सुद्धा देत नाहीत. म्हणजे म्हणजे आणि मग असे जे लोक आहेत ते अंध आणि दुःखाने त्रस्त जाते. आपलं कर्म त्यांना सफल झालं तर त्यांना काय होतं, आनंद होतो किंवा सुखी होतात, आणि असफल झालं तर ते दुःखी होतात. म्हणजे असंच होतं, त्यांचं चालूच असतं आनंद दुःख. आणि त्या असे जे व्यक्ती असतात ते रजोगुणामध्ये स्थित असतात, किंवा त्याला रजोगुणी करता म्हणायचं. मग जो कार्यकर्ता शास्त्राच्या आज्ञेविरुद्ध सदैव कामात मग्न असतो, तो भौतिकवादी, हट्टी, फसवणूक करणारा आणि इतरांचा अपमान करण्यात पारंगत असतो, आणि जो आळशी असतो, सदैव उदास असतो आणि विलंब करतो, तो कार्यकर्ता तमोगुणी. आता पहा हा, शास्त्रांचे जे आदेश आहेत त्यानुसार कुठलं कर्म करावं हे आपण समजून घेतलंय, आणि कुठलं कर्म करू नये, म्हणजे कर्म, कर्म, विकर्म, भक्तियुक्त कर्म, आपण हे सगळं समजून घेतलं, हो की नाही. मग जे लोक शास्त्रांच्या आदेशांना महत्व देत नाहीत आणि ते न करण्यासारखंच काम करतात नेहमी, मग सामान्यपणे जे भौतिकवादी असतात ना, ते असं करतात, शास्त्रीय आदेशानुसार न वागता प्रकृतीच्या गुणांनुसार म्हणजे त्या प्रभावाखाली काम करतात. मग असे लोक सभ्य नसतात, सदैव कपट करायचं, दुसऱ्यांचा अपमान करायचा, ह्यात ते कुशल असतात, एकदम अतिशय आळशी असतात. काम असं व्यवस्थितपणे करायचं नाही, किंवा कधी पूर्ण करण्याकरता दिलं तर ते बाजूला सारायचं, किंवा मग खिन्न दुःखी असे असतात, म्हणजे आपल्याच विश्वात, म्हणजे अशा निराशेच्या गर्तेत अशा पद्धतीचे. तर त्याच्यात एखादं काम करण्यात, म्हणजे एखादं काम 1 तासात होणार असेल तर ते करण्यासाठी ते वर्षानुवर्ष दिवस महिने पण लावतात, अशी दिरंगाई करतात. असे जे करते असतात त्यांना म्हणायचं तमोगुणी करते. मग आता आपण पुढे जाऊ. हा, आता बुद्धी कशी असते ते आपण अभ्यासूया बरं का.
हे पृथ्वीचे पुत्र ती बुद्धी ज्याद्वारे माणसाला कळते की काय केले पाहिजे आणि काय करू नये, कशाची भीती बाळगावी आणि कशाची भीती बाळगू नये, काय बंधनकारक आहे आणि काय मुक्त आहे. तर ती सात्विक बुद्धी म्हणजे आता प्रकृतीच्या गुणांनुसार म्हणजे बुद्धी आणि निश्चय म्हणजे कशा पद्धतीनं म्हणजे अशी बुद्धी आहे की शास्त्रांच्या आदेशानुसार म्हणजे तर अशी जी बुद्धी आहे तर तिचं वर्णन केलंय म्हणजे तर जे काय म्हणजे जी शास्त्रांनी निर्देशित केलेली कर्म आहेत तर ती केली जातात म्हणजे तर मग जी म्हणजे शास्त्राने निर्देशित सांगितलेली नाहीये म्हणजे केलेली नाहीये तर ती कर्म करू नये आणि जी शास्त्राने निर्देशित केलेली आहेत ती कर्म करावीत हे ज्याला कळतं म्हणजे तो काय म्हणतो बुद्धीचा म्हणजे त्या व्यक्तीला आपण काय म्हणतो की तो म्हणजे बुद्धीचा सारासार विचार थोडक्यात ज्याला समजतो म्हणजे तर नाहीतर काय होतं त्याला हे म्हणजे हे सगळं ज्ञान असतं त्याला की नाहीतर मग कर्माच्या फळांनी किंवा प्रतिफळांनी आपण बांधले जाऊ मग हा सगळा विचार थोडक्यात सारासार करू जो करू शकतो की कुठल्या कर्माने आपल्याला बंधन येऊ शकतं बंधनकारक आपण कर्मफळामध्ये बांधले जाऊ कुठल्या कर्माने आपण मुक्त होऊ हे सगळं समजून घेऊन जो कार्य करतो त्याला म्हणायचं त्या व्यक्तीच्या म्हणजे बुद्धीला सात्विक बुद्धी असं म्हणतात किंवा त्याला म्हणजे अशा बुद्धीचा निश्चय किंवा धृती असं म्हटलं गेलंय मग आता आपण पुढचं बघू की हे पृथ्वीचे पुत्रा धर्म आणि अधर्म यात भेद न करू शकणारी कराव्याची कृती आणि करू नये अशी कृती यामध्ये भेद न करू शकणारी बुद्धी म्हणजे रजोगुणी बुद्धी अशी असते की जी धर्म आणि अधर्म यांच्या कार्यामध्ये भेदच त्यांना कसा करायचा हे कळत नाही आणि कुठली कृती केली पाहिजे आणि कुठली नाही केली पाहिजे ह्यात त्यांना म्हणजे त्यातला फरक किंवा त्यातला भेद समजत नाही मग अशी म्हणजे कोणती असते राजसिक बुद्धी आणि मग जी बुद्धी अधर्माला धर्म मानते आणि धर्माला अधर्म समजते भ्रम आणि अंधाराच्या जाळ्यात राहून सदैव चुकीच्या दिशेने प्रयत्न करतात ती तमोगुणी बुद्धी म्हणजे पहा तामसी बुद्धी कशी विपरीत कार्य करते तमोगुणी लोकांचं असं असतं ना सगळ्या मूर्खपणाच्या कृती तर ते पहा यथार्थ धर्म जो असतो ना त्याला ते धर्म नाही म्हणून म्हणजे स्वीकार करतात आणि त्या म्हणजे त्याचा धिक्कार करतात आणि म्हणजे अशी जी माणसं असतात ते काय करतात की म्हणजे ते काय त्यांचं मनोवृत्ती कशा असतात साधारण तर ते सतत विपरीत तर कार्य करतातच पण मग अशी जी तमोगुणी लोक असतात ते महात्म्याला साधारण मनुष्य समजतात आणि साधारण मनुष्य आहे त्याला महात्मा समजतील म्हणजे सत्य आहे ते त्यांना असत्य वाटेल आणि मग असत्याच सत्य म्हणून स्वीकार करतील जसं मी आता सांगितलं की जो खरा धर्म यथार्थ म्हणजे खरं पूर्ण म्हणजे विशुद्ध तत्व जो धर्म आहे त्याला ते म्हणजे म्हणजे जो नाही आहे त्याला ते धर्म म्हणून स्वीकारतील आणि जो यथार्थ धर्म आहे त्याचा ते धिक्कार करतील अवहेलना करतील म्हणजे असे ते लोक असतात म्हणून हे सगळे कायम विपरीत मार्गाचं अनुसरण करत असतात मग अशी जी असते ती तमोगुणी बुद्धी म्हणायची आता आपण पुढे जाऊ हा हे पृथापुत्रा जो निश्चय अटूट आहे जो योग साधनेने स्थिरतेने टिकून राहतो त्यामुळे मन प्राण आणि इंद्रियांच्या क्रियेवर नियंत्रण ठेवतो तो सत्वगुणातील निश्चय मग असा जो निश्चय आहे की जो परमात्म्याला जाणण्याचं योग हे एकमेव माध्यम आहे मग असा जो मनुष्य आहे त्यांना आपलं मन प्राण इंद्रिय त्याच्या क्रिया म्हणजे परमात्म्यावर एकाग्र आणि दृढ निश्चयाने म्हणजे म्हणजे अशा पद्धतीने युक्त केल्या पाहिजेत मग जो कृष्ण बावलीमध्ये संलग्न असतो त्याचा निर्धार कसा असतो असा सात्विकी असतो म्हणजेच काय याचा पुरुष जो असतो किंवा अशी व्यक्ती जी कृष्ण भावनेमध्ये संलग्न असते तर तो कोणत्याही कार्याने विचलित होत नाही मग असं जो असतो तो सत्वगुणी निश्चय परंतु हे अर्जुना धर्म आर्थिक उन्नती आणि इंद्रिय तृप्ती यात फलदायी फलप्राप्तीसाठी दृढ निश्चय करणे हे रजोगुणी म्हणजे हे रजोगुणी आहे म्हणजे काय की जो मनुष्य नेहमी धार्मिक किंवा आर्थिक कार्याच्या फळांची अपेक्षा करतो किंवा इंद्रिय तृप्ती हीच त्याची इच्छा असते फक्त आणि त्यातच त्या क्रियामध्येच तो रममाण असतं त्याचं मन प्राण इंद्रिय म्हणजे सगळी जी त्याच्यातच गुंतलेली असतात इंद्रिय तृप्तीमध्ये आणि फळाच्या अपेक्षेने म्हणजे सकाम कर्म तो करत असतो मग तो जो असतो तो रजोगुणी मग आता जो निश्चय असतो जो स्वप्न भय विलाप उदासीनता भ्रम यांच्या पलीकडे जाऊ शकत नाही हे पृथापुत्रा तमोगुणीच्या अवस्थेत असा अविवेकी निश्चय असतो म्हणजे काय की सत्वगुणी मनुष्य असतं तर ह्याला काही स्वप्न पडत नाही तसं नाही म्हणजे स्वप्न म्हणजे काय इथं आपण अर्थ घ्यायचा अतिनिद्रा म्हणजे सत्व रजतम या तिन्ही गुणांना स्वप्न अवस्था असतात स्वप्न पडतात पण स्वप्न ही एक स्वाभाविक गोष्ट आहे पण जर आपल्याला अतिनिद्रा आपण घेत असतो एखादा मनुष्य किंवा भौतिक वस्तूंचा उपभोग घेण्याचा जो म्हणजे अहंभाव असतो तो टाळू शकत नाही तर मग तो भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व मिळवायचा सतत प्रयत्न करतो आणि तेच स्वप्न पाहत असतो आणि त्यामध्ये त्याचं मन इंद्रिय आणि म्हणजे सगळं त्याच्यातच गुंतलेलं असतं मग असा जो माणूस असतो तर त्याला काय म्हटलंय म्हणजे त्याचं जे निश्चय आहे तो
तामसिक निश्चय असतो. मग आता आपण पुढे जाऊ. किंवा तो अविवेकी निश्चय असतो. जे सुरुवातीला विषासारखे असले तरी शेवटी अमृतासारखे असते आणि आत्मसाक्षात्कारासाठी जागृत होते ते सत्वगुणी सुख असते. म्हणजे पहा आता जे सुख आहे ते सुरुवातीला आपल्याला विषासारखं वाटतं पण शेवटी अमृत तुल्य. म्हणजे काय, मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती जी करतात ते सुखाला सात्विक सुख म्हटलंय. म्हणजे काय, की आत्मसाक्षात्काराचा अभ्यास करणाऱ्या माणसाला काय करायला लागतं, आपली मन इंद्रिय संयमित करायला लागतात, आपल्या आत्म्याला वरती केंद्रित करण्यासाठी शास्त्राचं विधिविधानांचं पालन करायला लागतं. मग पहाटे उठायला लागतो, नामजप करायला लागतो, इंद्रिय निग्रह करायला, म्हणजे अशी उदाहरणं दिली. तर मग हे सगळं फार कठीण विषयासारखं सुरुवातीला कटू वाटेल, पण एकदा विधिविधानांचं पालन करण्यात हा मनुष्य यशस्वी झाला तर तो दिव्य स्तरावर स्थित होतो आणि मग खरं अमृतपान करायला आरंभ होतो आणि हाच जीवनाचा मनुष्य वास्तविक आनंद उपभोगायला लागतो. मग हे म्हणजे कुठलं, सत्वगुणी सुख. बरं का. मग आता जो आनंद इंद्रियांचा त्याच्या वस्तूच्या संपर्कातून प्राप्त होतो आणि जो आधी अमृतासारखा दिसतो पण शेवटी विष असतो त्याला रजोगुणी आनंद. म्हणजे काय, की इंद्रिय विषयांशी जो म्हणजे संयोग झाल्यामुळे जे सुख असतं सुरुवातीला जे आपल्याला प्राप्त होतं सुख ते कसं असतं, अमृतासारखं भासतं परंतु शेवटी विषयासारखं असतं. म्हणजे ते राजसिक सुख. म्हणजेच काय, उदाहरण घेऊया आपण, एखादा युवक युवती भेटतात, मग त्यांच्यामध्ये एकमेकांना ते पाहतात, आसक्ती निर्माण होते, मग ते एकमेकांच्या प्रेमात पडतात, मग म्हणजे एकत्र येतात, विवाह होतो. मग ह्या सगळ्यामुळे काय होतं, म्हणजे इंद्रिय तृप्ती ही सुखकारक असते सुरुवातीला. हा म्हणजे किंवा म्हणजे जे वैवाहिक जीवनात ते काही जे वैवाहिक जीवन जगत, पण शेवटी काय होतं कालांतरानं, म्हणजे ते विषाप्रमाणे होतं, कारण ते विभक्त होतात एकमेकांपासून. समजा त्यांनी घटस्फोट घेतला तर मग ते ह्या कृती काय, दुःख शोक या गोष्टीच कारणीभूत ठरतात. म्हणजे असं सुख जे असतं तर ते राजसिक सुख म्हटलंय. तर इंद्रिय आणि इंद्रिय विषय यांच्या संयोगापासून प्राप्त होणारी सुख असतात. कारण अटॅचमेंट किंवा असे जे सुख आहेत तर ह्यांच्या प्राप्तीसाठी जर आपण केलं तर काय होतं, हे सदैव दुःखासच कारणीभूत ठरतं. मग असं सुख असतं ते आपण टाळलं पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलं. मग आता पुढे आपण बघू की आणि तो आनंद जो आत्मसाक्षात्कारासाठी आंधळा आहे, जो आरंभापासून शेवटपर्यंत भ्रम आहे आणि जो निद्रा आळस भ्रम यापासून उत्पन्न होतो तो तमोगुणित स्वभाव आहे असे म्हणतात. म्हणजे काय, की आळस निद्रा यातच जो मनुष्य सुख मानतो तो निश्चित तमोगुणी म्हटलाय. म्हणजे त्याला कार्य कुठलं म्हणजे आपण काय केलं पाहिजे काय असं त्याला कळतच नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंत तो भ्रमातच असतो. मग तो जो असतो ना, म्हणजे म्हणजे त्याला तमोगुणी म्हटलंय. आणि तमोगुणी मनुष्याची सगळ्या म्हणजे गोष्टी मोहमयी तशा असतात. म्हणजे आणि मग रजोगुणी मनुष्याला आरंभी तरी क्षणिक सुख असते आणि शेवटी दुःख असतं. तर तमोगुणी मनुष्याचं कसं असतं, आरंभ पण आणि शेवट पण सगळा दुःखातच असतो. आता आपण पुढे जाऊ. हा, आता आपल्याला जर 18 मार्क मिळाले तर खूप छान, 6 मिळाले तर ठीक आहे, म्हणजे बिलकुल असं दुःख वाटायला नको, आपण प्रयत्न करू शकतो. आणि म्हणजे ठीक आहे, म्हणजे छान जरी नसलं तरी आपण प्रयत्नांनी हे सगळं मिळवू शकतो. 12च्या जवळपास जे आपण प्रयत्न अजून करून आपल्याला म्हणजे सुधारण्यासाठी ते प्रयत्न आपण करणं आवश्यक आहे. हे याचं मूल्यांकन झालं. मग आता आपण पुढे जाऊया. हो, तर पुढची स्लाइड घेऊ. हा म्हणजे हे जी हा, आता इथे वेगवेगळ्या उठण्याच्या आपल्या वेळा आहेत तर त्यानुसार आपलं म्हणजे कुठला गुण ते ठरतं. आणि आधीची जी स्लाइड होती तर आपण पाहिलं की आपली जी वेगवेगळी पूर्वकर्म असतात ह्या सगळ्यानुसार, म्हणजे हे सगळं आपण का अभ्यासलं त्यानुसार आपल्याला आपल्या पूर्वकर्मानुसार वेगवेगळ्या देवी देवतेतून शरीर आपली मिळतात आणि त्यानुसार आपला प्रवास होतो. म्हणजे आपलं कसं कर्म आहे, सत्वगुणी रजोगुणी तमोगुणी, म्हणजे कसा करताय, कशी बुद्धी आहे, कसा निश्चय, हे सगळं जे अभ्यासलं त्यानुसार आपल्याला ती शरीर प्राप्त होतात पूर्वकर्मानुसार आणि आपल्याला ते शरीर मिळतं. मग आता आपण इथे पाहूया की आता जो पहाटे उठतो म्हणजे सूर्योदयापूर्वी असा ब्राह्ममुहूर्तावर उठतो वगैरे तो सत्वगुणी करता. मग जो सूर्योदयानंतर उठतो तो रजोगुणी करता मानला जातो. आणि जो सूर्योदयानंतर 2-3 तासांनी 10-11 वाजता उठतो तो तमोगुणी कृती मानली जाते. म्हणजे हे साधारण ह्याच्यावरून आपण समजू शकतो की आपण कुठल्या गुणामध्ये स्थित आहोत. आता आपण पुढे जाऊया. हा.
आता इथे आपण अभ्यासूया की शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. म्हणजे ब्राह्मण वर्णाचे कसे असतात तर शांती, आत्मसंयम असतो, तपस्या करतात, पावित्र्य राखतात, सहिष्णुता असते त्यांच्यामध्ये, प्रामाणिक असतात, ज्ञान अर्जित केलेलं असतं त्यांनी, शहाणपण किंवा धार्मिकता हे नैसर्गिक गुण ब्राह्मण वर्णाचे लोक असतात त्यांच्या म्हणजे ब्राह्मण कर्म असं असतं. मग आता वीरता, सामर्थ्य, दृढनिश्चय, साधन संपत्ती, युद्धातील धैर्य, औदार्य आणि नेतृत्व हे क्षत्रियाचं नैसर्गिक गुण आहेत. म्हणजे क्षत्रिय कसे असतात तर शौर्य, वीरता, दृढनिश्चय असते, त्यांची साधन संपत्ती सगळं असतं, युद्धातलं धैर्य असतं, औदार्य म्हणजे देण्याची वृत्ती असते, नेतृत्व गुण असतात. मग हे क्षत्रिय वर्णाचे म्हणजे नैसर्गिक गुण असतात. मग शेती, गोरक्षण किंवा व्यवसाय हे वैश्यांसाठी नैसर्गिक कर्म आहेत आणि शूद्रांसाठी श्रम आणि इतरांची सेवा म्हणजे म्हणजे काय तर हे सगळे स्वभावजन्य त्यांची कर्म आहेत. म्हणजे तर हे सगळे आपण चार वर्णांचे म्हणजे भौतिक स्वरूपाची जी पद्धत आहे त्यावर चार आश्रम आणि चार वर्ण आपण त्यांची कर्म आपण अभ्यास केली. आता आपण पुढे जाऊ. हा मग इथे आपण काय अभ्यासणार आहोत आहोत की आता जे वर्णाश्रम व्यवस्था आहे तर त्या म्हणजे त्यानुसार म्हणजे कशा पद्धतीच्या आपण वेगवेगळ्या म्हणजे सिद्धी प्राप्त करतो तर ते भगवंत इथे सांगतात. म्हणजे काय म्हणतात या श्लोकामध्ये तर यत प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तपश्चर्य सिद्धी विद्यन्ति मानवा सर्व प्राणीमात्रांचा जो उगम आहे आणि जो सर्वव्यापी आहे त्याच्या उपासनेने मनुष्य स्वतःचे कार्य करून सिद्धी प्राप्त करतो. म्हणजे काय की आपण हे अभ्यासलं की आपण भगवंतांचे अंश आहोत सगळे जीव म्हणजे मग आपले गुरु सांग कोण आहेत भगवंत. मग प्रत्येकाला आपण म्हणजे प्रत्येकाच्या जीवाच्या म्हणजे जो जीवनाचा आरंभ आहे तेव्हा भगवंत असतात हे सगळं जाणलंय आणि भगवंतांच्या अंतरंग आणि बहिरंग ह्या दोन शक्तीद्वारे आपण म्हणजे सर्व काही व्यापले. मग म्हणून काय केलं पाहिजे भगवंतांची मनुष्यानी आपल्या सर्व शक्तीनिशी पूजा केली पाहिजे. म्हणजे भगवंतांची म्हणजे भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य म्हणजे वैष्णवजन भगवंतांचे त्यांच्या अंतरंग शक्तीसाठी पूजा करतात. म्हणजे बहिरंग आणि अंतरंग शक्तीचं हे विकृत प्रतिबिंब म्हटलं गेलंय. म्हणजेच काय की भगवंतांचा अंश आहोत आपण या नात्यानं आपण मनुष्यांनी जाणलं पाहिजे की आपण पूर्णपणे कृष्ण भावना भावतो भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालं पाहिजे. हेच आपल्याला यात सांगितलंय आणि ह्या चार वर्णानुसार अशा पद्धतीने आपली नियत कर्म कर्तव्य कर्म करत आपण काय करत असतो भगवंताच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये रममाण झालं पाहिजे आणि तरच आपण सिद्धी प्राप्त करू शकतो. म्हणजे काय की भगवंतांना आपण तत्वता जाणणं आणि भगवंतांच्या कृपेमुळे कृष्ण भावनेमध्ये स्थिर होऊन आपण कृष्ण भावनेमध्ये उन्नत होणं हीच जीवनाची सिद्धी होय. आणि भगवद्गीतेत हेच सांगितलंय भगवंत स्वतः अशा भक्तांचा उद्धार करण्याचं उत्तरदायित्व घेतात आणि हीच जीवनातली आपल्या परमोच्च संसिद्धी म्हटले पहा. म्हणजे कर्म करत असताना आपण भगवंतांची सेवा केली तर निश्चितच आपल्याला परमसिद्धी प्राप्त होईल हे आपण या श्लोकातून शिकलो. आता आपण पुढे जाऊ. हा श्रेयांस गर्भो विगुणा परधर्मास्तु निश्चितात स्वभावनियतम कर्म पूर्वम नाप्नोति किल्बिषम. मनुष्याने स्वतःला स्वतःच्या व्यवसायात गुंतणे चांगले आहे. जरी एखाद्याने ते अपूर्णपणे केले तरी दुसऱ्याच्या व्यवसायात स्वीकारून तो उत्तम प्रकारे पार पाडण्यापेक्षा एखाद्याच्या स्वभावानुसार विहित केलेल्या कर्तव्यासह पापी प्रतिक्रियांचा कधीही परिणाम होत नाही. म्हणजे काय आता ते चित्रात दाखवले पहा. म्हणजे मनुष्यानी म्हणजे एकाच प्रकारचं कर्म आता सगळ्यांनाच समजा झाडावर आपली शिक्षण पद्धती कशी आहे पहा त्याचे म्हणजे तर त्याचं पण हे उदाहरण आहे. तर सगळ्यांनाच त्या झाडावर चढायला सांगितले की माकड आहे, हत्ती आहे, पेंग्विन आहे हा अशा पद्धतीनं मग हे सगळे आहेत पशु पक्षी तर जमेल का म्हणजेच काय ह्याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं की वर्णाश्रम व्यवस्थेनुसार ज्याला त्याला त्याच्या गुण वैशिष्ट्यानुसार कर्म दिलेली आहेत तो ज्या गुणामध्ये स्थित आहे मग स्वतःच्या व्यवसायात गुंतणं कधीही चांगलं की एखाद्याचं अपूर्णपणे कार्य करण्यापेक्षा. म्हणजे काय की अर्जुन हा क्षत्रिय आहे मग त्यांनी काय केलं पाहिजे एखाद्या क्षत्रियाचं कर्तव्य कर्म काय की त्याने युद्ध केलं पाहिजे आणि मग युद्ध सोडून मी एखादा संन्यास घेतो आणि जंगलात जाऊन राहतो तर हे शास्त्रसंमत शास्त्र म्हणजे संमत नाहीये कार्य किंवा हे कर्म शास्त्रामध्ये संमत नाही. किंवा एखादा जर म्हणाला की
ब्राह्मणांचं कर्म म्हणजे सत्वगुणी आहे आणि म्हणून मग मी सत्वगुणी जरी नसलो तरी मग मी माझ्या सगळ्या गोष्टी म्हणजे सोडून देतो क्षत्रिय धर्माच्या आणि मी ब्राह्मण वर्णानुसार कर्म करतो, भिक्षा मागतो, माधुकरी मागतो. तर हे शास्त्र संमत नाही. म्हणजे काय की आता आपण हे समजून घेऊया की क्षत्रिय जरी असं म्हणजे क्षत्रियाचं कर्तव्य कर्म काय युद्ध करणं किंवा शत्रूचा संहार करणं. मग त्यासाठी त्याला हिंसक कधी बनावं लागेल, राजकीय खेळीचा भाग म्हणून कधी कधी असत्य बोलायला लागेल, दुटप्पी बोलायला लागेल, राजकीय क्षेत्रामध्ये हिंसा ही चालते. मग ह्याचा अर्थ असा नाही की क्षत्रियानं आपलं कर्म त्यागायचं आणि ब्राह्मणाचं म्हणजे ब्राह्मण वर्णाचं कर्तव्य करायचं, बिलकुल नाही. हे शास्त्र संमत नाही. म्हणून भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ नेहमी कार्य केलं पाहिजे. म्हणून अर्जुन क्षत्रिय होते, ते लढण्याला संकोच करत होते विरुद्ध पक्षाशी. म्हणून जर कर्म भगवान श्रीकृष्णांसाठी करायचं असेल तर बिलकुल अधःपतन होण्याची भीती नाही बाळगली पाहिजे आणि आपण ते कर्म आपलं कर्तव्य कर्म जे आहे ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी करून त्याचं फळ देखील आपण त्यांना अर्पण केलं पाहिजे. जेव्हा आपण त्यांच्या संतुष्टीसाठी करतो एखादं कर्म तेव्हा त्याचं फळ सुद्धा भगवंतांनाच प्राप्त होतं, म्हणजे त्यांनाच आपण अर्पण करत असतो. मग हा भाग इथं समजून घेतला. मग जर व्यापारी क्षेत्रातला मनुष्य असेल तर त्याला आता व्यापार करताना लाभ मिळवण्यासाठी थोडं खोटं बोलावं लागतं. तर त्यानं असं केलं नाही तर लाभ प्राप्ती व्हायला शक्य नाही. म्हणजे कधी कधी व्यापारी असा म्हटला की तुम्ही आमचे नेहमीचे गिराईक आहात आणि मग तुमच्यासाठी मी ते लाभ घेत नाही, तुम्हालाही मी अत्यंत स्वस्त देतो वस्तू, असं जर म्हणाला तर मनुष्याने हे समजून घेतलं पाहिजे की लाभाविना कुठला व्यापारी जगू शकणार नाही. मग आपण धनप्राप्ती करीत नाही असं जर एखादा व्यापारी म्हणत असेल तर हे असत्य म्हणजे बोलणं त्याला म्हणजे म्हणजे अनिवार्यच आहे, हो की नाही. म्हणजे हा व्यापाराचा भाग आला व्यापारी पद्धतीचा. याचा अर्थ काय की व्यवसायाचा म्हणून त्यांनी त्याग करायचा आणि मग मी ब्राह्मणाचं कर्म करतो म्हणायचं, तर हे म्हणजे चुकीचं आहे. हे शास्त्र संमत नाही. म्हणजे एखादा मनुष्य आपल्याला कर्माद्वारे भगवंतांची सेवा करतोय, मग त्यांना क्षत्रिय वैश्य शूद्र असं कुठलंही असलं तर मुळीच महत्वाचं नाही. पण म्हणजेच काय याच्यावरून आपण समजून घ्यायचं की आपण दुसऱ्या कुठल्या तरी वर्णाचं म्हणजे कार्य करण्यापेक्षा, म्हणून तर म्हणले दुसऱ्याचा व्यवसाय स्वीकारून तो उत्तम प्रकारे पार पाडला तर तो शास्त्रसंमत मानला नाही. त्यापेक्षा एखाद्याने आपल्या स्वभावानुसार जे काही आपल्याला कर्म मिळाले ते आपण कर्तव्य कर्म केलं विहित कर्तव्यानुसार, म्हणजे जे काही शास्त्रांनी सांगितले तसंनुसार प्रिस्क्राईब ड्युटी आपलं कर्तव्य कर्म केलं तर त्याचा जो परिणाम होतो म्हणजे त्या करत असताना काही चुका होतात किंवा जे काही गोष्टी घडतात त्रुटी राहतात तर त्याचा कधीही परिणाम होत नाही. म्हणजे त्याचं पापदायी क्रिया म्हणून म्हणजे ते काही आपल्याला लागू होत नाही किंवा त्याच्यामुळं आपल्याला कुठलंही पाप निर्माण होत नाही किंवा त्याच्यामुळे फलदायी प्रतिक्रिया असतात तर त्या कधीही आपल्याला परिणामकारक नसतात की ज्यामुळे आपण कर्मात बांधली जात नाही. मग हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग भगवंत काय म्हणतात, म्हणून प्रत्येकानं आपल्याला प्राप्त झालेल्या विशिष्ट प्राकृतिक गुणानुसारच कर्म केलं पाहिजे आणि ते प्रत्येक मनुष्याने भगवत सेवा म्हणून कर्म करण्याचा निश्चय केला पाहिजे. मग ते करताना जर चुका झाल्या काही त्रुटी राहिल्या तर ते कधीही म्हणजे आपल्याला बंधनकारक ठरत नाही किंवा आपल्याला कर्मामध्ये किंवा त्या पापी प्रतिक्रियामध्ये बांधत नाही. मग आता आपण पुढे जाऊ. जो आत्म नियंत्रित आणि निसंकोच आहे आणि जो सर्व भौतिक भोगांकडे दुर्लक्ष करतो तो त्यागाच्या सरावाने प्रतिक्रियांपासून मुक्ततेचा सर्वोच्च परिपूर्ण टप्पा प्राप्त करू शकतो. आता जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि सर्व प्राकृतिक भोगांना तुच्छ लेखतो, म्हणजे काय की संन्यास म्हणजे खरं तर आपण भगवंतांचे अंश होत आणि आपण आपले कर्मफळांचा उपभोग घेण्याचा मुळीच आपल्याला अधिकार नाही हे जाणणं म्हणजे संन्यास, बरं का. मग आपण अंश असल्यामुळे काय करतो की ह्या कर्माच्या फळांचं म्हणजे उपभोग भगवंतांनाच खरं तर आपण दिला पाहिजे किंवा त्यांनी घेतला पाहिजे. मग हीच खरी कृष्ण भावना आहे वास्तविक. मग कृष्ण भावनावित माणूस काय करतो, खरा म्हणजे जो कर्म करतो ना तो खरा संन्यासच असतो, कारण तो समजतो की सगळी संपत्ती भगवंतांची आहे आणि मग त्यामुळे भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करतो आणि मग त्यामुळे तो संतुष्ट राहतो. मग वास्तविकपणे तो कोणासाठी काम करतो, भगवंतांसाठी. कुठल्याही भौतिक गोष्टीवर तो आसक्त नसतो. मग भगवत सेवेद्वारे अशा पद्धतीने जो प्राप्त होतो आनंद, त्या व्यतिरिक्त त्याला कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे आनंद म्हणजे मिळवण्यासाठी तो प्रयत्न करत नाही. मग म्हणून आपण काय केलं पाहिजे, कृष्ण भावना भावित जो मनुष्य असतो तर त्याला कसं असतं, मुक्तीची अवस्था किंवा तथाकथित संन्यास आश्रम जो असतो तो स्वीकार न करता तो जेव्हा कृष्ण भावनेमध्ये युक्त होतो आणि कृष्ण भावना भावित कर्म करतो तेव्हा तो आपोआपच प्राप्त होतो. म्हणजे सगळं आपण अभ्यासलं आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण कृष्ण भावनेमध्ये स्वतःला दृढ केलं पाहिजे की ज्याद्वारे आपण कृष्ण भावनेमध्ये जेव्हा स्थित होऊ तेव्हा तो एक प्रकारे संन्यास अवस्थाच आहे आणि कर्मबंधनातून अशा पद्धतीने आपल्याला मुक्ती मिळत झाली. म्हणून ही परमोच्च परिपूर्ण अशी अवस्था म्हटले आणि त्या अवस्थेला आपण प्राप्त होऊ शकतो. आता आपण पुढे जाऊया.
ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. म्हणजे जो अशा प्रकारे दिव्य स्थितीत स्थित असतो तो परमब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि पूर्ण आनंदी होतो. तो कधीही शोक करत नाही किंवा काहीही मिळवण्याची इच्छा करत नाही. तो प्रत्येक जीवाशी सारखाच वागतो. या अवस्थेला माझी शुद्ध भक्ती प्राप्त होते. आता पहा की जो प्रत्येकामध्ये भगवंतांना पाहतो म्हणजे प्रत्येकाच्या हृदयस्थित भगवंतांना जो पाहतो आणि मग त्याला परब्रह्माचा साक्षात्कार म्हणजे काय की हृदयात असल्यामुळे हृदयस्थ भगवंतांची तो प्रेम सेवेमध्ये संलग्न असतो. म्हणजे असा जो असतो विशुद्ध भक्तिमय सेवेमध्ये संलग्न मनुष्य त्याला ब्रह्मभूत म्हणले. म्हणजे ब्रह्माशी एकरूप होण्याची अवस्था त्यांना प्राप्त केलेली असते. म्हणजे ब्रह्माशी एकरूप झाल्याशिवाय भगवत सेवा प्राप्त करता येत नाही. म्हणजे काय भक्तीमधलं ब्रह्मस्तर म्हणजे काय की भगवंतांचे आपण सेवक आहोत आणि आपण त्यामुळे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे. ह्या उद्दिष्टाने तो जेव्हा करतो तेव्हा तो म्हणजे काय ब्रह्मस्तरावर त्या सेवेद्वारे हळूहळू म्हणजे त्रिगुणातीत होऊन तो म्हणजे त्या ब्रह्मस्तरावर उन्नत होत असतो. मग देहात्मबुद्धीमुळे आपण काय करतो इंद्रिय तृप्तीसाठी कर्म करतो. म्हणजे अशी कर्म दुःखाला कारणीभूत असतात. मग पण आध्यात्मिक जगामध्ये मनुष्य जेव्हा भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतो तेव्हा बिलकुल त्याला दुःख शोक असं काही आकांक्षा असं काही उरतच नाही. मग भगवंत कसे आहेत परिपूर्ण आहेत आणि भगवंतांच्या जेव्हा भक्तिमय प्रेममय सेवा करतो म्हणजे आपण कृष्ण भावना ही कशी परिपूर्ण आहे म्हणजे आणि परमेश्वराच्या सेवेमध्ये युक्त झाला की स्वतःमध्ये पण जीव कसा म्हणजे पूर्ण होतो आनंदी होतो त्याला काही इच्छाच उरत नाही आणि मग त्याला सगळ्या अवस्था म्हणजे मध्ये जीवनाच्या सगळ्या प्रसंगामध्ये तो दुःख आनंद समान असतो. आपण पाहिले ना अशी मुक्तात्मा जे असतात महात्मा त्यांची वैशिष्ट्य म्हणजे समदृष्टीने पाहतात सगळ्यांना आणि ते सर्व परिस्थितीमध्ये जीवनाच्या म्हणजे सारखेच असतात. मग असे जे असतात ते भगवंतांचे शुद्ध भक्त असतात. म्हणजे ते सोन्याला पण दगडा इतकं समजतात म्हणजे मोल असतो त्यांच्या दृष्टीनं. मग ही ब्रह्मभूत अवस्था म्हटले. म्हणजेच काय की ते विषयभोगाची त्यांना मुळीच इच्छा नसते आणि भगवंतांचा आपण अंश असल्यामुळे नित्य दास आहोत हे जाणतात. आणि मग गढूळ पाणी कसं स्वच्छ झालेल्या नदीप्रमाणे म्हणजे जसं एखाद्या नदीप्रमाणे म्हणजे असतं म्हणजे गढूळ पाणी स्वच्छ झालेली जशी नदी असते तर तसं म्हणजे काय की शुद्ध भक्त असतो तो कृष्ण चंद्रा व्यतिरिक्त इतर काहीही करत नसल्यामुळे तो कसा असतो आनंदी असतो सदैव. आणि मग त्याची गढूळ पाण्याहून स्वच्छ झालेली नदी म्हणजे काय तर आपल्या सगळ्या जे कल्मश असतात ते निघून जाऊन आपलं हृदय शुद्ध होऊन आपण गुणातीत झालेलं असतो आणि त्याद्वारे आपण शुद्ध भक्त बनलेलो असतो की म्हणून असा जो शुद्ध भक्त असतो तो अशा स्थितीला म्हणजे भगवंतांच्या प्राप्त होतो. म्हणजे शुद्ध भक्ती त्याला प्राप्त होते. म्हणजे जसं आपली सापाची कसे आपण दात काढून टाकतो म्हणजे इंद्रिय म्हणजे नसलेले म्हणजे दात नसलेले सर्प म्हणजे दंतविहीन सर्प म्हणजे त्याला आपण घाबरत नाही. मग अशा व्यक्तीला बिलकुल भय नसतं. त्यामुळे विषयासक्ती म्हणजे आपण त्याला उपमा दिली की दंतविहीन सर्प म्हणजे अशा इंद्रियांची अवस्था आपण करतो. म्हणजे विषयासक्तीने ग्रासलेल्या व्यक्तीसाठी जग दुःखमय असतं. पण इंद्रियांच्या आसक्तीच आपल्या आपण भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये रममाण होतो भगवंताच्या कृष्ण भावनेमध्ये दृढ होतो आणि त्याद्वारे आपण जसं सर्पदंतहीन करतो तशा प्रकारे इंद्रियांच्या आसक्तीच भेदून टाकतो आणि असा जो व्यक्ती असतो तो विशुद्ध भक्तीमध्ये स्थित असतो आणि त्याला भगवंतांची शुद्ध भक्ती प्राप्त होऊन भगवंतांची पण प्राप्ती होत असते. मग हे आपण समजून घेतलं. आता पुढे जाऊ आपण. मग त्याची पुढची स्लाईड घेऊ. हा भक्त्या मां विजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वता ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. मी जसा आहे तसाच मला भगवंतांच्या रूपात केवळ भक्तीनेच समजू शकतो. आणि जेव्हा मनुष्य अशा भक्त ती निकुंजामध्ये प्रवेश करतो. म्हणजे काय की भगवंत आहे ना त्यांना जसं आहे तसं भगवंताच्या भक्तिमय प्रेममय सेवेने जाणता येईल. कुणी जर शुष्क ज्ञानाने किंवा तर्काने जाण्याचा प्रयत्न केला तर एखाद्या प्रकांड पंडिताला परमेश्वर कधी जाणता येणार नाही बरं का. कृष्ण भावना भावित होऊन आपण भक्तिमय सेवेमध्ये जेव्हा संलग्न होतो तेव्हा कृष्णांना आपण तत्वतः जाणू. म्हणजे अशा वेगवेगळ्या डिग्री विश्वविद्यालय पदव्यांचा इथे मुळीच उपयोग नाही. म्हणजे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग असे जे असतात कृष्ण तत्व पूर्ण जाणतात म्हणजे जे ब्रह्मभूत अवस्थाला प्राप्त होतात त्यांच्यामध्ये म्हणजे ते जे असतात ते दिव्य आध्यात्मिक लोक म्हणजे वैकुंठ लोकात म्हणजे प्रवेश मिळण्यास पात्र होतात. म्हणजे काय जीवासोबत भक्ती पण असते आणि भक्ती असणं म्हणजेच काय तर भगवंत आहेत बरोबर. आणि भक्त आणि भक्तिमय सेवा
त्या तिन्हीचं अस्तित्व असणं असं असतं. म्हणजे काय की भक्ती असली म्हणजे भगवंत असतात. मग भगवंत आहेत तिथं भक्त आहेत आणि तिथे सेवा पण आहे, हो की नाही? म्हणजे आपल्याला ज्ञान म्हणजे काय, तर मुक्तीनंतर आपलं ज्ञान काही नष्ट होत नाही. मुक्ती म्हणजे काय, तर आपल्या देहात्म बुद्धीतून मुक्त होतं. म्हणजे आपण गुणांच्या अतीत जातो आणि आपल्याला आध्यात्मिक जीवनामध्ये म्हणजे हाच भेद असतो. म्हणजे आपलं जे भौतिक शरीर आहे हे आपण त्यागून आध्यात्मिक देह प्राप्त होतो. म्हणजे ते विशुद्ध कृष्ण भावनामय असं असतं आणि म्हणून भगवंत म्हणतात तो माझ्या जगतामध्ये म्हणजे प्रवेश करतो. म्हणजे जीव काय करतो, आपल्या स्वरूप स्थितीत भगवंतांच्या सहवासात राहण्याकरता, भगवंतांची सेवा करण्याकरता अशा आध्यात्मिक देहाचा प्रवेश करतो भगवंतामध्ये. मग तो कसा असतो, तर ह्याचं उदाहरण मी देते की एका हिरव्या रंगाचं झाड आहे आणि त्याच्यावर हिरव्या रंगाचा पोपट आहे. मग आता एखाद्या वृक्षावर त्याच्याशी एकरूप होण्यासाठी तो पोपट बसत नाही, हो की नाही? त्या वृक्षाची फळं चाखण्यासाठी. मग असाच भक्त असतो जो मुक्तात्मा असतो आणि तो वैकुंठ धामात भगवंतांच्या अशा ह्याच्यात प्रवेश मिळतो त्याला. तर तो आपल्या आध्यात्मिक देहाद्वारे भगवंतांशी तो गुणांनी एक म्हणजे समान असल्यामुळे एकरूप असतो. म्हणजे हिरवा पक्षी हिरव्या झाडासारखा, तसं आपण गुणांनी एकरूप आहात, पण आपण प्रमाणाने कसे आहोत, भिन्न आहोत. मग भगवंतांची आपण भक्तिमय आपलं स्वतंत्र अस्तित्व असतं आणि आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करून त्याद्वारे काय होतं, पोपट जसा फळाचा आनंद चाखतो तसं आपण त्याचा आनंद घेऊन त्या दिव्य आनंदामध्ये स्थित होतो. म्हणून विशुद्ध भक्ती सेवा हा म्हणजे हीच काय आहे, आपल्याला भगवत प्राप्तीसाठी आवश्यक आहे. इथे आपण हे समजून घेतलं. म्हणजे दुसरा कुठलाही मार्ग नाही. म्हणजे मुक्तीनंतर सुद्धा भक्ती योग रूपी दिव्य सेवा अशी चालतच असते अशा भक्ताची. म्हणजे मग हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे जीवानं स्वरूप स्थितीत सुद्धा म्हणजे स्थित होणं म्हणजे ही मुक्ती होय. म्हणजे भगवंतांची स्वरूप स्थिती जाणणे आणि त्याद्वारे स्वतःची स्वरूप स्थिती प्राप्त करणे. मग हे कधी शक्य होईल, तर आपण जेव्हा भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करू आणि मग मुक्तीनंतर सुद्धा या सेवेत खंड पडत नाही. आपण अशा भगवत धामाची प्राप्ती करून मग आपण तिथे भक्तिमय प्रेममय सेवा करतो. मग त्याद्वारे आपण पुन्हा कधीही या भौतिक संसारात परतून येत नाही आणि मग तिथेच आपण दिव्य स्तरावर स्थित राहून भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये राहतो. मग हीच खरी वास्तविक मुक्ती आहे. मग अशा जीवनासंबंधीच्या ज्या भ्रामक संकल्पना आहेत ह्या आपण भेदल्या पाहिजेत आणि आपण मुक्त होणं म्हणजे काय, तर अशा भगवत धामाची प्राप्ती करून तिथून पुन्हा कधीही जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून पडण्यासाठी परत न येणं, ह्या पद्धतीची म्हणजे कर्म आपल्याकडून घडून आपण मुक्तात्मा बनणं किंवा गुणातीत बनणं किंवा देहात्म बुद्धीतून मुक्त होणं आणि अशा आध्यात्मिक स्तरावर आपण स्थित होऊन आध्यात्मिक देहाची प्राप्ती करून भगवत धामाची प्राप्ती आपल्याला होणं आणि तिथे इथं चित्रात दाखवले ते आपण सगळे भगवंतावर दृष्टी केंद्रित करून भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करतात. मग असा स्वरूपाचा जो असतो त्याला म्हणायचं मुक्तात्मा आणि अशी असते ती वास्तविक मुक्ती आहे की जी शास्त्रांनी सांगितलेली आहे किंवा भगवंत स्वतः सांगतात. मग आता आपण पुढे जाऊ. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्यपाश्रया मत्प्रसादात् वाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. सर्व प्रकारच्या कार्यात गुंतलेला असला तरी माझे शुद्ध भक्त माझ्या संरक्षणाखाली माझ्या कृपेने शाश्वत अविनाशी निवासस्थानापर्यंत पोहोचतो. म्हणजे काय, सर्व प्रकारची कर्मे तो करत असला एखादा व्यक्ती तरी भौतिक कल्मशातून मुक्त होण्यासाठी तो भगवंतांच्या आश्रयाखाली गेला की काय होतो, तो आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली कर्म करतो आणि अशा शुद्ध भक्तिमय सेवेद्वारे तो काय करतो, त्याला कालमर्यादेचं काही बंधन नसतं. सदैव भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली तो भक्तिमय प्रेममय सेवा करतो आणि कृष्ण भावनेत संलग्न झालेला असतो. मग भगवंत किती दयाळू आहेत पहा, त्याच्या जीवनात किती संकट आली काय आलं तरी त्याला शेवटी दिव्य कृष्ण धामाची अशी प्राप्ती होते. म्हणजे इतकं भगवंत त्याचं संरक्षण करतात पहा. म्हणजे कृष्ण लोकाची त्याला प्राप्ती होते आणि कृष्ण लोकामध्ये त्याला प्रवेश मिळतो. म्हणजे हे सगळं असं भगवंत स्वतः सांगतात पहा. म्हणजे ते सगळे असे जे म्हणजे सगळे आपण जे पाहतोय भक्तगण ते हे काय करतात, अशा पद्धतीने भगवंताच्या भक्तीने प्रेममय कार्यात जेव्हा गुंततात तेव्हा भगवंतच त्याचं संरक्षण करतात सगळ्या संकटामध्ये किती आली तरी आणि मग त्यांना निश्चितच दिव्य भगवंताची प्राप्ती होते. आता आपण पुढे जाऊ. हा, मच्चितं सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहकारान् श्रोष्यसि विनक्ष्यसि. जर तू माझ्या भावनेने युक्त झाला तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेने कर्म न करता अहंकाराने माझे न ऐकता कर्म केले तर नाश पावशील. म्हणजे काय, इथं भगवंत सांगतात
की कृष्ण भावनामय मनुष्य कसं आपली कर्तव्य पार पाडताना चिंता करीत नाही. पण एखादा जर म्हणजे तो म्हणजे त्याच्या जीवनामध्ये कृष्ण भावनामय म्हणून तो कर्म करतो, तेव्हा भगवान त्याच्या जीवलग सखा होतात आणि मग श्रीकृष्ण सदैव आपल्या म्हणजे मित्राच्या सुखाकडे लक्ष देतात. भक्तिभावाने भगवंतांना तो संतुष्ट करत असतो. मग तेव्हा भगवंत पूर्ण त्याच्या अधीन असतात. पण मनुष्याने जर अहंकारयुक्ताने आपण स्वतःलाच करता म्हणला, अहंकारयुक्त होऊन आणि देहात्म बुद्धीच्या आहारी गेलो, तर काय होतो, आपण मग भगवंत म्हणजे आपण स्वतःला स्वतःच कर्म करण्यास स्वतंत्र आहोत समजलं आणि प्रकृती मग आपण काय होतो, जेव्हा स्वतःला कर्ता मानतो तेव्हा प्रकृतीच्या कठोर नियमांच्या आपण अधीन होतो. आपल्या आपण लगेच प्रकृतीच्या 3 गुणांमध्ये बांधले जातो आणि मग काय होतं कृष्ण म्हणजे त्यामुळं भौतिक जंजाळात आपण अधिक अधिक गुरफटत जातो पहा. म्हणून जन निश्चितपणे जाणले की कृष्ण भावनेमध्ये आपण कर्म केलं तर आपण म्हणजे भगवंतांच्या संतुष्टीसाठी कर्म केलं, भगवंतांच्या म्हणजे सेवा केली आपण भक्तिमय प्रेममय अशी, तर काय होतं, तो गुणातीत होतो. पण जो कृष्ण भावनेमध्ये सक्रिय नाही तो मनुष्य काय करतो, ह्या जन्म मृत्यूरूपी भवसागराच्या भोवऱ्यात स्वतः गुंतून पडतो आणि नाश होतो. म्हणजे कोणत्याही बद्ध जीवाला तो कार्य किंवा कार्य यातला भेदच कळत नाही. पण कृष्ण भावनेत जो कर्म करतो त्याला सर्व कर्म करणारा भक्त जो असतो त्याला हा स्वतंत्र असतो. त्याला या सगळ्या गोष्टी अंतरातून भगवंत स्वतः श्रीकृष्ण प्रेरणा देत असतात. त्याला चैत्य गुरु म्हणायचं परमात्मा स्वरूपात. आणि ह्या क्रिया आध्यात्मिक गुरुद्वारे प्रमाणित असतात. म्हणजे बाहेरून जी शिक्षा गुरु दीक्षा गुरु आपल्याला मिळतात ते आध्यात्मिक गुरु म्हणजे भगवंतांचं ते प्राकट्य असतं, बाह्य प्राकट्य. अशाद्वारे ते मार्गदर्शन करून आपल्याला काय करत असतात, दिशा देत असतात आणि त्याद्वारे आपल्याला उन्नत करून देतात. म्हणून भगवंत काय म्हणतात, अहंकाराने माझं न ऐकता कर्म केलं असतं नाश पावशील. आता आपण पुढे जाऊ. हा. ईश्वर सर्वभूतानां हृदयेषु तिष्ठति. भ्रामयन् सर्वभूतानां भूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करे. हे जीव सर्व मायेने बनवलेले यंत्रावर आरूढ आहे. म्हणजे काय अर्थ म्हणायचं आता भगवंतांना पहा, की अर्जुन काही सर्वज्ञ नव्हता बरं का. म्हणजे युद्ध करणं न करणं असा निर्णय घेण्या इतपत काही विवेक बुद्धी त्याची म्हणजे पुरेशी नव्हती. म्हणजे मग भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की आपल्याला जीव काही सर्वे सर्व नसतात, भगवान त्यांच्यासारखं त्यांना काही सगळं ज्ञान नसतं. मग श्रीकृष्ण स्वतः कसे अंतर्यामी आणि आपल्या हृदयात परमात्मा स्वरूपात ते उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करतात. आपण जेव्हा नवीन देह मिळतो तेव्हा आपल्या पूर्वकर्मांचं आपले विस्मरण होतं आणि आपली कर्म त्यांच्या साक्षीने सुरू होतात, त्यांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली सुरू होतात. मग त्याद्वारे आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींची प्राप्ती होत असते. आपल्या योग्यतेनुसार आपल्याला शरीर किंवा आपल्याला म्हणजे भक्तिपरायण कुटुंब मिळतं, म्हणजे असं एखाद्याला श्रीमंत कुटुंब, जे काही पूर्वकर्म असेल त्यानुसार भगवंत आपल्याला ते देत असतात आणि परमात्म्याच्या या मार्गदर्शनानुसारच आपली सगळी कर्म या वर्तमान स्थितीत या भौतिक प्रकृतीमध्ये घडत असतात. मग आपल्याला विशिष्ट शरीर दिलं जातं आणि त्यानुसार आपलं कार्य करायला लागतं. म्हणजे आता आपला जीव जरी चालक असला, म्हणजे आपण आत्मा आपल्या शरीररूपी यंत्राचा चालक जरी असला तरी आपल्याला हे माहितीये की नाही की जी भरधाव धावते गाडी त्यांनी आपण लवकर पोहोचू. त्या तुलनेत जर एखादी मंद गतीने धावत असेल गाडी तर आपल्याला आपण म्हणजे हळूहळू जाऊ, म्हणजेच काय भरधाव वेगाने आपण लवकर पोहोचू शकतो, हो की नाही. तसंच जर आपण परमात्मा जे आपल्या हृदयात स्थित आहेत त्यांच्या योजनेनुसार भौतिक प्रकृतीमध्ये विशिष्ट जीवासाठी विशिष्ट कार्य करणारा देह मिळालेला असतो, अशी रचनाच केली आहे भगवंतांनी आणि ते करत असतात. म्हणजे त्यामुळे काय होतं, आपल्या पूर्व इच्छानुसार कार्य करेल आणि त्याद्वारे आपण स्वतंत्र नाही आहेत, भगवंतापासून स्वतंत्र आहोत म्हणून विषय विचार. मग त्याद्वारे काय होतं की आपण शीघ्र उन्नती करून या कर्माच्या बंधनातून मुक्त होऊ, ह्यासाठी हे असतं भगवंतांची योजना. मग जर आपण स्वतःला स्वतंत्र नसूनही स्वतःलाच करता समजलो आणि भगवंताचं मी कोणीतरी वेगळा आहे तर असा विचार बिलकुल करू नये. त्यामुळे काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी खरं तर भगवंतांच्या नियंत्रणाकडे असतात. म्हणून आपण काय केलं पाहिजे, भगवंतांना शरण जाणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि जर आपण स्वतःला स्वतंत्र समजलं आणि भगवंतापासून स्वतंत्र विचार केला काय होतं, लगेच आपण प्रकृतीच्या 3 गुणांनी बांधले जातो. म्हणून आपण काय केलं पाहिजे, भगवंतांना शरण घेऊन जाऊन त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे. मग इथे चित्रात दाखवलं की भगवंत कसे साक्षी असतात, म्हणजे एका झाडावरचे 2 पक्षी. तर ते दुसरा पक्षी साक्षी आहे आणि एक पक्षी जो म्हणजे आपला आत्मा आहे तो काय करतो, वेगवेगळी कार्य करून त्या कर्मांचं फळ चाखत असतो. मग हा आपल्यामध्ये भगवंत आणि आपल्यामध्ये फरक आहे. आता आपण पुढे जाऊ. हा. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत.
तत्प्रसादात परां शांतीं स्थानं प्राप्यसी शाश्वतम. हे भरता पूर्णपणे त्या परमेश्वराला शरण जा, त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती सनातन धामाची सनातन परमधामाची प्राप्ती होईल. आता आपण बघायला पाहिजे की जीवनाने काय केलं पाहिजे, हृदयात स्थित असलेल्या भगवंतांना आपण सगळ्यांनी शरण गेलं पाहिजे, म्हणजे सगळ्या सांसारिक दुःखातून आपली मुक्ती होऊ शकते. आणि शरणागतीमुळे आपल्या जीवनात जी संकट येतात त्यापासून नव्हे, म्हणजे एवढ्यातनच मुक्ती होईल असं नाही, तर आपल्याला भगवंतांची सुद्धा प्राप्ती होते. म्हणजे परमधामाचं वर्णन असं वेदामध्ये केलंय, ऋग्वेदामध्ये आहे बरं का. आणि म्हणून परमेश्वराचं धाम आहे ना, तर तिथे म्हणजे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आध्यात्मिक असतात. म्हणजे आणि म्हणून त्याला सनातन धाम म्हणले, म्हणजे त्याला वैकुंठ पण म्हटलं जातं. मग आपण 15व्या अध्यायात पाहिलं की सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्ट, म्हणजे काय, भगवंत आपल्या हृदयात स्थित आहे. मग त्या अंतर्यामी परमात्म्याला आपण शरण गेलो तर आपण भगवान श्रीकृष्णांनाच शरण जावे, असा त्याचा खरा स्वाभाविक म्हणजे अर्थ आहे. मग अर्जुन पूर्वीच काय, म्हणजे श्रीकृष्णांचा भगवान म्हणून त्यांना, भगवान श्रीकृष्ण म्हणून त्यांनी स्वीकार केलाय अर्जुनाने पूर्वीच. पण त्यानं काय, म्हणजे 10व्या अध्यायाने परम ब्रह्म परम धाम असं म्हटलंय, म्हणजे अर्जुनाने श्रीकृष्णाला भगवान आणि सर्व जीवांचं परम धाम म्हणून स्वीकार केलाय. आणि म्हणून तो केवळ स्वतःच्या वैयक्तिक अनुभवावर नव्हे, तर नारद, असित, देवल, व्यास ह्या सगळ्या जे आचार्य आहेत त्यांच्याद्वारे पण त्यांनी ही पुष्टी दिली. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, की ते जगन्नाथ दाखवले की कलियुगातला तो अवतार आहे भगवंतांचा. तर मग कलियुगामध्ये सेवा घेण्यासाठी, म्हणजे जगतपती किंवा जगन्नाथ स्वामी म्हणतात. म्हणजे त्यांच्यावर खूप छान सुंदर जगन्नाथ अष्टक आहे, म्हणजे आम्हाला मिळालं तर मी पाठवेन ग्रुपमध्ये, खूप सुंदर आहे. तर अशा पद्धतीने भगवंत हेच कोण आहेत, परमपरमेश्वर आहेत, म्हणून आपण त्यांना शरण गेलं पाहिजे. मग हे अर्जुनाने स्वीकारले आणि त्याला महान अधिकाऱ्यांनी पुष्टी दिलेली आहे. मग आपण हे समजून घेतलं पाहिजे आणि त्याद्वारे आपल्याला वैकुंठाची प्राप्ती होईल. आता आपण पुढे जाऊ. हा, इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यतरं मया विस्पृशेत दशेन यच्छेच्छसि तथा कुरु. त्याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले, याचा विचार कर आणि तुझ्या इच्छेस येईल ते कर. म्हणजे याचा पूर्णपणे तू विचार कर. म्हणजे एवढं सगळं सांगितल्यावर भगवंत काय म्हणतात की मी आता तुला हे सगळं ज्ञान दिले, मग आता तू काय कर की हे सगळं, म्हणजे ते ज्ञान भगवंतानी दिलंय. म्हणजे मग भगवंत काय सांगतात की हे सगळं आता मी तुला परमात्म्याचं ज्ञान दिलंय, गुह्य ज्ञान दिलंय, त्यानंतर ब्रह्मज्ञान किंवा अधिक श्रेष्ठ असणारं ज्ञान दिलंय. मग हे सगळं ज्ञान दिल्यावर आता तू तुझ्या इच्छेशी येईल ते कर. म्हणजे भगवंताने आपल्याला जे आंशिक स्वातंत्र्य दिले ना, तिथे भगवंत कधी हस्तक्षेप करत नाहीत आणि जीवनावस्थेमध्ये तो प्रगती करू शकतो त्याला. म्हणजे तर मग त्याचं वर्णन भगवंतांनी असं दिलंय आपल्याला, सगळं मार्गदर्शन अशा पद्धतीने आपलं विश्लेषणात्मक भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितले. मग अर्जुनाने आता परमात्म्याला शरण जावे, हा त्याला सगळ्यात मोठा आणि सर्वोत्तम उपदेश दिलाय की जो आपल्यासाठी पण आहे. म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपल्या जी बुद्धी आहे त्याला सतसत विवेक बुद्धी म्हणतात, त्याचा उपयोग करून परमात्म्याच्या आज्ञेनुसार आपण कर्म करायला पाहिजे. हे मान्य पाहिजे आपल्याला, म्हणजेच आपण कृष्ण भावनेमध्ये राहू किंवा कृष्ण भावनेत आपण प्रगती करू. आणि हीच आपल्या जीवनातली सर्वोच्च किंवा परिपूर्ण अशी अवस्था आहे. अर्जुनाला भगवंत साक्षात युद्ध करण्याचा आदेश देतात. मग भगवंतांना शरण जाणे यातच जीवांचं हित आहे. याला परमेश्वराचा काही स्वार्थ नाही. आणि म्हणून ते काय म्हणतात की तुला उपदेश ग्रहण करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. आणि मी हे सगळं श्रीकृष्णांचा प्रामाणिक प्रतिनिधी म्हणजे कोण आहेत, भगवंत आहेत. म्हणजे श्रीकृष्णांचे प्रामाणिक प्रतिनिधी म्हणजे कोण असतात, गुरु असतात. मग भगवंत स्वतःच इथं गुरु म्हणून सगळं अर्जुनांना मार्गदर्शन करत आहेत. आणि मग हे सगळं म्हणजे मार्गदर्शन केल्यानंतर भगवंत एक उत्तम गुरु पण आहेत. ते काय म्हणतात की म्हणजे असे आध्यात्मिक गुरु असल्यामुळे ते म्हणतात आता मी तुला सगळं ज्ञान दिलंय, पण आता तुझा विचार कर आणि तुला इच्छेस जे काही असेल ते तू कर. आता आपण पुढे जाऊ. हा, अर्जुन म्हणाला, माझ्या प्रिय कृष्णा, हे अतुलनीय माझा भ्रम आता नाहीसा झाला. तुझ्या कृपेने मला माझी स्थिती परत मिळाली आहे. मी आता खंबीर आणि शंकामुक्त आहे आणि माझ्या सूचनांनुसार वागण्यास तयार आहे. म्हणजे अर्जुन काय म्हणतात की आता माझा सगळा भ्रम आहे हा निघून गेलेला आहे सगळा, आणि मी पूर्णपणे शंकामुक्त झालेलो आहे. म्हणजे काय की अर्जुनाच्या मनात असं जे काही होतं
की म्हणजे ते त्यांची जी योगमायेने अवस्था केली होती की त्यामुळे त्यांना युद्ध करू नये वाटत होतं. तर हे सगळ्या म्हणजे भ्रमातून म्हणजे ह्या सगळा संभ्रम त्यांचा दूर झालाय. म्हणजे आपण ते स्वतःला कर्ता मानत होते आणि त्यामुळे देह संबंधी मानून म्हणजे सगळ्या नातेवाईकांना त्यांना युद्ध करायला नको वाटत होतं. पण आता आपण शरीर नसून आत्मा आहोत आणि आपलं कर्तव्य कर्म आहे अर्जुनचं की भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करणं. मग हे सगळं मला म्हणजे मला पूर्ण कळलेलं आहे. तुमच्या कृपेने माझी ही स्मृती म्हणजे भगवंतांचे असलेलं आपलं जे नातं आहे की भगवंत आपले नित्य स्वामी आहेत आणि आपण दास आहेत आणि त्यांच्या आनंदासाठी त्यांच्या संतुष्टीसाठी अर्जुनाने काय करायला पाहिजे युद्ध करायला पाहिजे आणि त्याद्वारे ते त्याचं काय असणार आहे तर तो यज्ञ असणार आहे क्षत्रिय म्हणून त्याचं कर्तव्य कर्म आहे. आणि ही सगळी स्मृती मला परत मिळाली. मी तर खंबीर आणि शंकामुक्त आहे आणि तुमच्या सूचनेनुसार वागण्यास तयार आहे असं अर्जुन म्हणतात. आता आपण पुढे जाऊ. मन्मना मम मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु ममे वैश्यसि सत्य ते प्रतिजन प्रियोसी मे. नेहमी माझाच विचार कर, माझा भक्त हो, माझी पूजा कर, मला नमस्कार कर. अशा प्रकारे तुम्ही न चुकता माझ्याकडे या. मी तुला हे वचन देतो की तू माझा खूप प्रिय मित्र आहेस. म्हणजे भगवंत काय म्हणतात की तू माझाच विचार कर, तू मलाच नमस्कार कर आणि माझ्या संतुष्टीसाठी कार्य कर. म्हणजेच काय की म्हणजे माझ्या संतुष्टीसाठी जेव्हा तू कार्य करशील तेव्हा निश्चितप्रमाणे तू मला प्राप्त होतील. म्हणजे शुद्ध भक्त कसा असला पाहिजे हेच उदाहरण दिलंय त्यांनी की म्हणजे भगवंतांच्या प्रित्यर्थ आपण कर्म केले पाहिजे आणि भगवंतांचं चिंतन करून आपण आपल्या दैनंदिन जीवनाला कसं वळण देऊ शकतो, कृष्ण कर्म कसं करू शकतो. दिवसातले 24 तास कृष्ण चिंतन करून आपण जीवनाची जर घडी बसवली तर आपण विशुद्ध कृष्ण भावनेमध्ये स्थित होऊन कृष्ण लोकाची प्राप्ती करू शकतो. आणि हे परमज्ञान भगवंतांनी आपला प्रिय सखा आहे, तो भगवंतांचा शुद्ध भक्त आहे, त्यांचं प्रेम आहे भगवंतांच्यावर, तो मत्सर करत नाही म्हणून त्याला ते पूर्णपणे दिलंय. आणि मग असा जो भक्त आहे तर त्याला ते निश्चितपणे सांगतात की माझ्यासारखं मनुष्यानं द्विभुज वेणुधारी श्याम सुंदर केसावर मयूरपुच्छ असलेलं असं श्रीकृष्ण रूपावर माझे ध्यान केलं पाहिजे. जे हे वर्णन ब्रह्मसंहितेमध्ये आहे. म्हणजे भगवंतांच्या या आदी रूपावर मनाला एकाग्र केलं पाहिजे. आपलं मन कुठेही भटकू द्यायचं नाही. भगवंतांची विष्णू, नारायण किंवा राम, वराह अशी वेगळी वेगळी रूप आहेत. पण भगवंतांनी काय सांगितलंय की अर्जुनासमोर मी जो उपस्थित आहे या माझ्या रूपावरच तू मन केंद्रित कर. श्रीकृष्णांचा हा जो स्वरूप आहे भगवंतांच्या समोर श्याम सुंदर रूप द्विभुजधारी हातामध्ये म्हणजे वेणुधारी असं केसामध्ये मयूरपंख असलेलं. तर हेच ह्या ज्ञानाचं परम गोपनीय सार आहे आणि हेच ज्ञान अर्जुनाला श्रीकृष्णांनी प्रकट केले आणि म्हणून ते काय म्हणतात तू माझा प्रिय सखा आहे म्हणून मी तुला सांगितलंय. मग आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूया की हेच या परम गोपनीय गीतेचं सार आहे आणि आपण हे लक्षात ठेवून अशा पद्धतीनं भगवंतांच्या श्याम सुंदर रूपावर ध्यान केलं पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून फक्त मला शरण जा, मी तुम्हाला सर्व पापी प्रतिक्रियांपासून मुक्त करेन. म्हणजे काय सर्व अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इच्छामि मा शुचा. म्हणजे काय भगवान सांगतात की सर्व प्रकारचे म्हणजे आतापर्यंत अभ्यासलं ना आपण कर्मयोग, ध्यानयोग म्हणजे असं वेगवेगळे ज्ञान आपण संन्यासाश्रमाचं ज्ञान, निरासक्तीचं ज्ञान, इंद्रिय संयमाचं ज्ञान सगळं आपण अभ्यासलं. मग ह्या सगळ्यांचा विविध प्रकारच्या धर्मांचं वर्णन आपण एक केलं. तर हे सगळं त्याग कर आणि आतापर्यंत वर्णन केलेल्या सगळ्या त्याग कर. शरणागतीमध्ये अर्जुनाचं सगळ्या पापांपासून रक्षण होणार आणि मग ते त्याला जसं वचन देतात आणि म्हणून काय आपण समजून घेतलं पाहिजे की आपल्याला असं वाटेल की सगळ्या पापापासून मुक्त झाल्यावरच आपण शरण जाऊ. पण असं नसतं. आपण जेव्हा शरण जातो तेव्हाच आपण सर्व पापांपासून मुक्त होण्यासाठी भगवंतांची आपल्यावर कृपा होत असते. म्हणून पाप मुक्तीसाठी खडतर प्रयास करायची बिलकुल आवश्यकता नाही. भगवंतांना आपण शरण गेलं पाहिजे. भगवंत आपले रक्षण करतायत सर्वश्रेष्ठ असे आणि म्हणून निसंशयपणे आपण शरण गेलं पाहिजे आणि श्रद्धा आणि प्रेमाद्वारे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करून आपण स्वतःला उन्नत केलं पाहिजे. मग हेच ह्या अध्यायाचं सार आहे. मग आता आपण पुढे जाऊ. इदम ते नात इदम ते नातपस्ताय ना भक्ताय कदाचन न चाशुषु क्षवे वाच्यम न च योभ्य
सुयती, जो तप करीत नाही, जो भक्त नाही, जो भक्तिमय सेवा करत नाही, जो माझा द्वेष करतो, त्याला परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. म्हणजे अशा व्यक्तींना हे ज्ञान कधीही सांगू नये की ज्यांचा भगवंतावर विश्वास नाही किंवा जे भगवंताच्या सर्वश्रेष्ठत्वाचा द्वेष करतात. मग कधी कधी असं होतं की म्हणजे असे जे असतात लोक, ते द्वेष करणारे वगैरे असतात आसुरी प्रवृत्तीचे, मग भौतिक लाभासाठी प्रवचन देतात, मग ते भाष्य पण वेगवेगळे लिहितात, व्यवसाय करतात. मग अशा लोकांची भगवंतांच्या विषयी म्हणजे स्वरूप, वास्तविक स्वरूप त्यांना म्हणजे भगवंतांच्या विषयी काही माहितीच नसतं म्हणजे खरं तर. आणि ते इंद्रियांच्या आहारी गेलेले असे लोक भगवद्गीतेचा उपदेश त्यांना समजणं शक्य नाही. म्हणून अशा लोकांना भगवंत काय म्हणतात की असे जे लोक आहेत तर ते त्यांना म्हणजे वैदिक शास्त्रातलं हे ज्ञान आहे तर ते ते पालनही करत नसतात आणि ते मग श्रीकृष्णांना समजूही शकत नाही. म्हणून स्वतःला जो भक्त समजतो त्यानं कृष्ण भावनामय म्हणजे जी कर्म असतात तो म्हणजे तो संलग्न झालेला आहे की नाही, म्हणजे हे त्यांनी पाहिलं पाहिजे. म्हणजे त्याशिवाय तो श्रीकृष्णांना जाणू नाही शकणार. आणि म्हणून काय समजून घेतलं पाहिजे की श्रीकृष्णांचा द्वेष करणारे खूप लोक आहेत आणि त्यामुळे असे जे लोक भगवद्गीता जाणू शकत नाहीत त्यांना भगवद्गीता कधीही सांगू नये, कारण ते कृष्णांचा हेवा करतात आणि त्यामुळे ते कृष्णांना जाणू शकत नाहीत. आणि म्हणून अशा प्रमाणित शुद्ध भक्तांकडूनच आपण श्रीकृष्णांना जाणून घेतलं पाहिजे. नाहीतर अशा कोणत्याही भक्तांकडून आपण भगवद्गीतेवर भाष्य ऐकण्याचा, समजून घ्यायचा खटाटोप देखील करू नये, कारण ते मत्सर करत असतात भगवंतांचा. हे आपण समजून घेतलं. आता आपण पुढे जाऊ. हा, यैदं परमं गुह्य मद्भक्तेष्वभिदस्यति भक्तिमयीं परां कृत्वा मामे वैश्यत्य संशया. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्तिमय सेवा प्राप्त होईल. आता तो माझ्याकडे परत येईल, यात मुळी शंका नाही. म्हणजे भगवद्गीतेची चर्चा ही केवळ भक्तांमध्ये करावी. अभक्तांना भगवद्गीता बिलकुल समजत नाही, त्यांना सांगूही नये. कृष्णांचं स्वरूप त्यांना कळू शकत नाही. म्हणून काय केलं पाहिजे, मनोकल्पनेनं भगवद्गीतेचं विवेचन कोणी करू नये. आणि असा अपराधी भगवंतांचा स्वीकार करण्यास तत्पर असणारा जो मनुष्य भक्त आहे त्यालाच भगवंतांची भक्तिमय प्रेमय सेवा करण्यासाठी भगवद्गीता सांगितली पाहिजे. यथार्थ स्वरूपात जो असा भगवत भक्तांसमोर प्रामाणिकपणे प्रयत्न करून भक्तांसमोर यथार्थ स्वरूपात भगवद्गीता प्रस्तुत करतो ना, त्याची भक्तीमध्ये प्रगती होते आणि तो शुद्ध भक्तिमय जीवनात उन्नत होतो. आणि शुद्ध भक्तिमय सेवेद्वारे तो निश्चित स्वग्रही म्हणजे भगवत धामात जातो. जशी आपल्या शिल प्रभुपादाने केली, जशी आहे तशी भगवद्गीता त्यांनी यथार्थ स्वरूपात भक्तांना सांगितले आणि त्याद्वारे त्यांनी भक्ती सेवेद्वारे भगवत नामाचा प्रचार प्रसार पूर्ण विश्वभर करून भगवत नामाची प्राप्ती म्हणजे त्यांना मिळाली. म्हणजे असे उन्नत भक्त आहेत. हे आपण समजून घेऊ. आता आपण पुढे जाऊ. आणि मी घोषित करतो की जो आपल्या पवित्र संभाषणाचा अभ्यास करतो तो त्याच्या बुद्धीने माझी पूजा करतो. म्हणजे काय, की जर आपण भगवंतांच्या असा म्हणजे हा जो 18 दिवसांचा अभ्यासक्रम आहे ह्याच्यात आपण 18 दिवस 18 अध्याय शिकले. म्हणजे आपण जेव्हा पवित्र संभाषणाचा हा अभ्यास केला, ऐकलं, समजून घेतलं, म्हणजे बुद्धीनं आपण काय केली, भगवंताची पूजा केली. मग अशी जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेला म्हणजे तो बुद्धीने म्हणजे भगवंतांची म्हणजे आपण समजून घेतलं म्हणजे ती बुद्धीने भगवंतांची पूजा केली म्हणजे म्हणजे भगवंताची पूजा केल्याचं आपल्याला फळ मिळतं ह्यातून. हा भाग आपण इथं समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. हा, आणि जो श्रद्धेने आणि मत्सर न ठेवता ऐकतो तो पापी प्रतिक्रियापासून मुक्त होतो आणि ज्या शुभ ग्रहावर पवित्र लोक राहतात तिथं त्यांना प्राप्ती होते. म्हणजे काय, की आता जेव्हा भगवद्गीता आपण भक्तांसाठीच आहे खरं तर, मग आपण काही वेळा काय होतं एखाद्या ठिकाणी सामूहिकरित्या प्रवचन देत असतात एखादे भक्त, मग त्या ठिकाणी असलेला प्रत्येक मनुष्य काही भक्त असतो असं नाही, पण तिथल्या लोकांची समजा काही श्रद्धा असते आणि देवावर विश्वास असतो श्रीकृष्णावर. तर मग त्यांनी जर ऐकलं अशा भगवत भक्तांकडून, अशा शुद्ध भक्तांकडून, जसं शिल प्रभुपादांनी अशा भक्तांना दिली की जे बाबा भगवत भक्तीचं विज्ञान जाणू इच्छितात किंवा ज्यांचा कृष्णावर विश्वास आहे त्यांना जर त्यांचा त्यांनी असे शुद्ध म्हणजे भक्त शिल प्रभुपादांसारखे त्यांच्या वाणीतून जेव्हा ऐकलं, म्हणजे असं जेव्हा ऐकतात तेव्हा काय होतं, त्यांचं तत्काळ पापापासून ते मुक्त होतात आणि पुण्यवान लोक जिथं वास करतात त्यांना अशा ग्रह लोकांचे म्हणजे उच्चतर ग्रह असतात ना, तर तिथे त्यांना म्हणजे प्राप्ती मिळते. म्हणजे असं होतं. म्हणजे भगवद्गीतेचं केवळ नुसतं म्हणजे एखाद्या व्यक्तीने नुसतं श्रवण केलं ज्याला पुण्य म्हणजे अशी पण काही इच्छा नाहीये त्याला की आपल्याला म्हणजे सगळ्या पापांपासून मुक्ती हवी, म्हणजे त्यानं नुसतं श्रवण जरी केलं तरी त्याला म्हणजे असं पुण्यकर्माचं फळ प्राप्त होतं. म्हणजे म्हणून काय म्हटलंय की सामान्यतः म्हणजे
पापमुक्त किंवा सदाचारी जो पुरुष असतो तो सहजपणे कृष्ण भावनेचा स्वीकार करतो. आणि मग असे जे लोक असतात म्हणजे भक्तपरायण असे पुण्यवान असतात, मग पण ते पूर्णपणे शुद्ध पण झालेले नसतात. मग असे जे असतात त्यांनी फक्त श्रवण भक्ती जरी केली, भगवद्गीता ऐकली ना, तरी त्यांना ध्रुव लोकाची प्राप्ती होते. पहा म्हणजे ध्रुव महाराज किती भगवंताचे महान भक्त आहेत ना, मग अशा ध्रुव लोक स्थान मिळते. म्हणजे फक्त ऐकल्यामुळे श्रवण भक्तीचा हा फायदा आहे की आपलं पापकर्मापासून मुक्ती होते आणि अशा पवित्र ग्रहावर आपल्याला निश्चित स्थान मिळतं. आता आपण पुढे जाऊ. हा, संजय म्हणाला, अशा प्रकारे मी दोन महान आत्म्यांचे संभाषण ऐकले आहे, कृष्ण आणि अर्जुन, आणि तो संदेश इतका अद्भुत आहे की माझे केस शेवटपर्यंत उभे राहील. म्हणजे त्यांच्यावर म्हणजे त्यांनी ते रोमांचित झाले. थोडक्यात व्यासांच्या कृपेने मी अत्यंत गोपनीय बोलणे थेट गुढवादाचे स्वामी कृष्ण यांच्याकडून ऐकले आणि जे अर्जुनाशी वैयक्तिकरित्या बोलत होते. हे राजा, कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील अद्भुत आणि पवित्र संवाद मी वारंवार आठवतो आणि प्रत्येक क्षणी रोमांचित होतो. म्हणजे हा संवाद ऐकून म्हणजे अत्यंत आनंदित झालाय संजय, आणि दोन महात्माचं संभाषण ऐकलं आणि त्यामुळे ते रोमांचित झाले. आणि त्यांनी हे म्हणजे समजून घेतलंय की आता म्हणजे अर्जुनला भगवंत प्रत्यक्ष मार्गदर्शन करून वैयक्तिक गुरु म्हणून मार्गदर्शन करतात. त्याचा अद्भुत संवाद मला आठवून मला वारंवार रोमांच आणि आनंद होतोय. आणि मग त्याला हे कळून चुकलंय की आपण अर्जुनाच्या चरणचिन्हाचं म्हणजे अर्जुनाचं अनुसरण केलं पदचिन्हांचं, निश्चितच आपल्याला देखील मोक्ष प्राप्ती होईल. हे सगळं ज्ञान मिळाल्यामुळे आणि हा थेट गोपनीय संवाद ऐकायला मिळाला, तो अत्यंत आनंदित आणि रोमांचित आहे असं तो सांगतो संजय धृतराष्ट्रांना. मग आता आपण पुढे जाऊ. हा, हे राजा, कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील हा अद्भुत पवित्र संवाद मी वारंवार आठवतो आणि प्रत्येक क्षणी रोमांचित होऊन मला आनंद होतो. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांना आनंद व्यक्त होतो. वारंवार त्यांना तो श्लोक म्हणजे त्यांना तो संवाद आठवतो आणि त्यांना त्याद्वारे आनंद होतो. म्हणजे काय की हा पुण्यवान संवाद कधी विसरता येणार नाही. आणि श्रीकृष्णाकडून प्रत्यक्ष श्रवण केल्यावर मनुष्याला परिपूर्ण कृष्ण भावनेचीच प्राप्ती होते. म्हणजे संजयांना सुद्धा कृष्ण भावनेमध्ये दृढ व्हायला मिळालं पहा एका पद्धतीनं. मग कृष्ण भावनेच्या प्रभावामुळे जो अधिक अधिक प्रबुद्ध असा होतो, तो अल्पकाळासाठी नव्हे, क्षणोक्षणी म्हणजे कायम आनंदमयी जीवन जगतो. मग हेच याचं वैशिष्ट्य आहे कृष्ण भावनेचं. इतकी उच्च स्तरावर कृष्ण भावना आपल्याला स्थित करते. मग आता आपण पुढे जाऊ. हा, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूती ध्रुव निर्मतिर्ममा. जिथे जिथे योगेश्वर कृष्ण असेल, जिथे अर्जुन सर्वोच्च धनुर्धर असेल, तिथे नक्कीच ऐश्वर्य, विजय, विलक्षण शक्ती आणि नैतिकता असेल, माझे मत आहे. हे कोण म्हणतात? संजय. आता पहा, भगवद्गीतेच्या सुरुवातीला धृतराष्ट्राने प्रश्न केला की भीष्म, द्रोण, कर्ण या महान युद्धामुळे आपले पुत्र युद्धामध्ये विजयी होतील असं त्याला वाटत होतं आणि आपल्या पक्षाचा विजय होईल अशी आशा होती. पण या परिस्थितीत हे सगळं अनुभवल्यानंतर संजय काय म्हणतात, तुम्ही विजयाची आशा करत आहात, पण मला वाटतंय जिथं श्रीकृष्ण आहेत आणि अर्जुन आहेत, हे तिथंच सद्भाग्य असतं, विजय असते, लक्ष्मी म्हणजे ऐश्वर्य असं असतं. आणि हे निश्चितपणे ते सांगतात की धृतराष्ट्र, तुम्ही विजयाची बिलकुल अपेक्षा करू नका. अर्जुनाच्या पक्षाचाच विजय होणार आहे आणि कृष्ण त्या पक्षामध्ये उपस्थित आहेत, भगवान स्वतः अर्जुनाचं सारथ्य स्वीकारतात. म्हणजे ऐश्वर्यच आहे एक प्रकारचं, आणि ऐश्वर्याने युक्त असे कोण आहेत? भगवंत आहेत. आणि मग भगवंत कसे आहेत तर ते वैरागी म्हणजे स्वामी म्हटले त्यांना वैराग्याचे, मग असे भगवंत आहे. मग युद्ध कसं वास्तविकपणे दुर्योधन आणि युधिष्ठिरामध्ये झालं, पण अर्जुन काय आपल्या थोरल्या बंधूंना च्या वतीने युद्धात लढत होता. मग श्रीकृष्ण अर्जुन हे युधिष्ठिराच्या बाजूने जिथं आहेत, म्हणजे युधिष्ठिरांचा विजय निश्चित आहे. जगावर कोण राज्य करणार या युद्धामुळे निर्णय होणार होता. म्हणजे हे आपण समजून घेऊया. आणि मग जगाची सत्ता युधिष्ठिराकडे जाईल अशी संजयने एक प्रकारे भविष्यवाणीच केली. या ठिकाणी असं म्हटलंय की युधिष्ठिराने युद्धामध्ये विजय प्राप्त केल्यावर या राज्याची अधिक भरभराट होईल. पुण्यवान, धर्मनिष्ठ असं सुदृढ असं म्हणजे असं सदाचारी असं ते राज्य होईल. आणि आयुष्यात ते म्हणजे असं असं जे राज्य म्हणजे स्वतः युधिष्ठिर असल्यामुळे त्या राज्यातले लोकही असेच असतील. आणि मग ज्यांनी आयुष्यात कधी असत्य संभाषण केलं नाही, अशा पद्धतीचा तो राजा त्यांना मिळाला आणि अशा पद्धतीने त्यांची भरभराट होईल. हे सगळं ते सांगतात आणि त्यामुळे ते विजय, विलक्षण शांती आणि नैतिकता असेल ह्यासाठी ते म्हणतात, असं माझं मत आहे. आणि अशा प्रकारे आपल्यासारख्या अल्पबुद्धी व्यक्तींना काय वाटतं की भगवद्गीता म्हणजे युद्ध घडलेली दोन मित्रातली चर्चा, हे पुस्तक म्हणजे शास्त्र प्रमाणित नाही असं पण वाटतं. अर्जुनाला युद्ध करण्यासाठी युक्त केलं श्रीकृष्णाने, म्हणजे असं वाटतं युद्ध अनैतिक आहे किंवा ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे भगवद्गीता खरं तर नैतिकतेचा सर्वश्रेष्ठ उपदेश देते. सर्वश्रेष्ठ नैतिकता ही भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगितण्यात आले. म्हणजे 9व्या अध्यायात की मन्मना भव मद्भक्तो
मध्याजी माम नमस्कुरु म्हणजे काय मनुष्यानं मला शरण आलं पाहिजे, मला शरण येऊन माझा मला नमस्कार केला पाहिजे. म्हणजे काय भगवंतांची भगवत भक्तीमध्ये शरण जाऊन आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे कृष्ण भक्त बनलं पाहिजे. हेच या सगळ्या धर्माचं सार आहे. म्हणून भगवंत काय म्हणतात, सर्व धर्मान परित्यज्य मामेक शरणं व्रज. म्हणजे भगवद्गीतेतील उपदेश हा सर्वोच्च धर्मश्रेष्ठ धर्म आहे आणि सर्वश्रेष्ठ असा धर्म आहे आणि सर्वश्रेष्ठ असा नैतिकतेचा मार्ग आहे की जो आपलं शुद्धीकरण करतो, आपल्या सर्व मार्गामध्ये आपल्याला उन्नत करतो. आणि म्हणून काय उपदेश आहे हा धर्माचा, की हा नैतिकतेचा अंतिम उपदेश काय आहे, तर श्रीकृष्णाला शरण जा आणि त्याद्वारे आपली भक्तिमय प्रेममय सेवा करून आपण आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाने उन्नत व्हा आणि श्रीकृष्णाला शरण जाऊन आपण म्हणजे जी परमोच्च संस्कृती आपल्या जीवनातली जी आहे ती म्हणजे काय, तर आपण भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे या भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांच्या अतीत व्हायचं आणि त्याद्वारे आपण मुक्तात्मा होऊन कृष्ण भावना होऊन आपण काय करायचं, भगवत धामाची प्राप्ती करायची. मग हेच परमगुह्य ज्ञान आहे आणि हेच 18व्या अध्यायाचं सार आहे. इथे आता आपला भगवद्गीतेचा 18वा अध्याय संपला. आपल्या कोणाला काही शंका असेल तर आपण विचारूया. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कोणाला काही शंका नसेल तर मी वैष्णव प्रणाम मंत्र घेते आणि मग आपण थांबूया. त्याआधी माताजी एक सूचना देतील. माताजी सांगू शकाल? हो हो